व्हिडिओ पॅलेस मूवीजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. तुला शिकवीन शिकवीन चांगलाच धडा, तुला शिकवीन शिकवीन चांगलाच धडा. जो आमच्या शिकेल पंगा त्याच्या घरात घालू दंगा. जो आमच्या शिकेल पंगा त्याच्या घरात घालू दंगा. कळता आमचा इंगा होईल कमरेतून वाकडा. तुला शिकवीन शिकवीन चांगलाच धडा, तुला शिकवीन शिकवीन चांगलाच धडा. इकडे काका काका उलट धरलंय. आणा इकडे, तुम्हाला नाही वाचता येणार. वाचता ये, इकडे द्या. हे घ्या प्रसाद. डॉक्टर साहेब बोलले की काही डोस देणार म्हणून. प्रसाद आहे प्रसाद, देवाचा प्रसाद, प्रसाद देवाचा. त्याच्यासाठी जो 3 दिवस झाले मला जुलाबानी, मी हैराण झालोय. हो का चिन्या, बघ जरा. हा बोला. अँटी थेट प्रॉडक्ट आहे. एक सेकंड. विल यू एक्सप्लेन कशी वापरायची? सटनली. हे लिक्विड आहे ना, त्याचे फक्त 3 थेंब रुमालावर घ्यायचे आणि तो रुमाल समोरच्या नाकाला लावायचा. समोरचा चोरटा 15 मिनिटात मरतो. 15 मिनिटात कसा मरे? अहो त्याची तर ब्रह्मानंदी टाळी लागते. हा स्प्रे स्प्रे केला की समोरचा तमाम, आणि त्याच्यापेक्षा जालिम हवं असेल तर हे इंजेक्शन आणि 3 तासांची निश्चिंती. याच्यापेक्षा जालिम? याच्यापेक्षा जालिम हे.
काय म्हणते तब्येत? बरी आहे आजी. स्वतः कधी येत नाही? नाही, त्यांना तो स्किनचा प्रॉब्लेम आहे ना म्हणून. पायाची सालं निघतात अगदी, बटाट्याची निघतात ना अगदी तशीच. बर आहे तयार औषध? हो चिन्या, बघ जरा झालं का ते. तोपर्यंत आपण चहा घेऊया. चिन्या, दोन स्पेशल सांग पटकन. 15-20 मिनिट लागतीलच का? म्हणजे तुम्ही तयारच का नाही ठेवत? नाही, काय की या मिश्रणात मंजिष्ठा, खदीर, गुडुची, त्रिफळा हे सगळं एकत्र करून कुटून कालवून घ्यावं लागतं आणि मग त्यात वावडिंग, दारू हळद, मुस्ताक, कुटकी या सगळ्या वनस्पती ताज्या ताज्या टाकाव्या लागतात. मग तेव्हा कुठे महामंजिष्ठादी काढा आणि लघु तिक्तक दूध तयार होत. आता हा एवढा वेळ लागणारच ना. नाही, तुम्हाला जर रेडी हवं असेल तर दुसरं मिश्रण आहे, पण त्यात अनंत मूळ आणि जटा माणसीच्या बरोबर टाकळ्याच्या पाल्याचा काढा वापरावा लागतो. मग मग काय, हो महाग पडेल ना म्हणून. घ्या ना. नाही, फोन वाजतोय. मला वाटलं हे आलोच. हॅलो, काय रे नटराज वाला का? नाही, औषध वाला. तेच ते, पण नटराजच ना. नटराज नाही हो, नटराज. धंदा जास्त वाढला म्हणून माझला का सुकळीचा? हो हे बघा. शट अप, तू बघा आता. वर्षा दोन वर्षात दुकान घेतलंस, गाडी घेतलीस, रोज सकाळी एक चिकनी सुपारी येऊन उभी राहते तिकडं. 5 लाख रुपये पाठवून दे. हे बघा अप्पा, अण्णा, भाई, जे काय असेल ते. ही खंडणीची पद्धत मुंबईत आहे, पुण्यनगरीत नाही आहे. ए सडक्या बटाट्या. बोला रवी महाराज. काय म्हणताय तुमच्या मिश्रण सुंदरी सोना मॅडम? बरी आहे. आल्यात ना? तिथच आहेत ना? मग येऊ का लगेच? नको. नाही नको. खूप वेळ लागेल का अजून? म्हणजे उशीर झालाय, मी निघते. नाही येईलच ना, इतक्यात येईलच तो. हा बघा आलास. लवकर आलास. हा एक मिनिट हे घ्या. काय चाललंय रे तुझं तिकडं? रव्या, तू फोनवर कितीही आवाज बदललास ना तरी ए सडक्या बटाट्या हे काय तुझं जाणार नाही. अरे काय करी तो 24 तास तेच असतं यार डोळ्यासमोर. ए गोंद्या, अरे ते 84-79 म्हणजे 10 पोते टाकले करे. ढमडेरे बावलाय लागला बाळांत होईल तो ओरडू ओरडू. नाही जातो साहेब, जातो. ए जॉन अब्राहम, अरे ते चलन मिळाले का? जरदाळे खजुरे करचे. शोधतो शोधतो. शोधतो म्हणजे हरवले का काय? नाही, 1.5 लाखाचं पेमेंट रेटर मळे. औषध जी पैसे द्या ना. किती आहेत? 24. फक्त 24,000? तरीच म्हणलं तुम्ही 24 रुपयाचे कांदे घेऊन 150 किलोमीटर कशाला येताल? लवकर द्या ना पैसे, 4 वाजता गाडी आहे, 4:45 वाजून गेलेत. अर्धा शिलना आहे. ए दिन्या, पैसे दे यांचे. देतो. रव्या, तुझा टर्न ओव्हर वाढलेला दिसतोय. टर्न ओव्हर वाढला रे, ह्याची सोय झाली चांगली. मग पण ह्याच काय रे, कलेची सेवा राहिली ना.
ए बी ईश्वर जमाईचा शेपू हाणला या ईश्वरच्या करे हा आयुष्यभर आपल्या पाठीमागच राहणार आहे का काय आपला पिछा सोडी ना अरे हा एक वेळ सोडेल पण आपण त्याचा पिछा सोडणार नाही हा बघ तू ए तुझी काचेची वस्तू पडली आहे तशा माझ्या बऱ्याच वस्तू पडल्या तुझ्याकडे बल्लाळेश्वर आलं मोठा बी ईश्वर हे बघ साटम हे नुसता साटम नाही मी इथे व्यायाम करण्यासाठी आलेलो आहे व्यायाम तुझ्याशी बिनबुडाचे वाद घालण्यासाठी आलेलो आहे मी अधिकडा चल ग्रेट डायरेक्टर बल्लाळेश्वर हा काय सेट नाही हा आपण काय ऍक्टर नाही ज्युनियर आर्टिस्ट सप्लायर होतास ए अंगारोडाच ना इकडे जा तिकडे उभा राहा रस्ता आहे रस्ता त्याच रस्त्यावर येशील 8 दिवसाच्या आत युसलेस घाण तशी माती चालेल का तू अरे तुझ्यासारख्या कर्मदरिद्री आणि 8 रुपये ताशी लायकीच्या माणसाचं काळ कुळकुळीत थोबाड अपशकुनी थोबाड माझ्या बुबुळात ऋतूने याची काळजी घेऊ द्यापासून माझ्या आयुष्यात अत्यंत महत्वाची 15 वर्ष वाया घालवली असतो 15 वर्ष अरे माझी करोडोंची जमीन गिळलीच ना त्याच्या बदल्यात शट अप ती जमीन आमची होती टोटल आमरे आमची होती 8 तारखेला लागेलच ना निकाल अरे बरं झालं वेळीच कोर्ट कचऱ्या केल्या आणि तुम्हाला हकललं तिथून 8 तारखेला कोर्टाचा झटका भेटला ना तुला का बरोबर ताळ्यावर राहशील तू तुला अजूनही आशा आहे आमराई मिळण्याची अरे आम्ही फेकून दिल्या कोळी पाण्यात बुडून तेच पाणी आमरस म्हणून पिणारे लोक तुम्ही आम्ही फेकून दिल्या टूथपेस्टच्या भुसांचं डेकोरेशन करता देवाऱ्याला अरे सिगारेटच्या पाकिटाच्या चांद्या दुधाच्या पिशव्या साठवून विकून पाववाडा खाणारे नतद्रष्ट लोक तुम्ही चालतोय तुम माझ्या पणजोबांपासून चालत आलेली आमराई तुला पाहिजे आमराई या 8 तारखेला आवासा मरा ई करत फाइट मारचं को बुलागे फटके दूंगा तेरे को काय चाललंय काय तुमचं हा वर्षानुवर्ष तुम्ही भांडताय तुमच्या जिभेला काही हाड आहे की नाही चला घरी एक मिनिट थांब माणसं ओळखायला मी चुकत नाही कधी अरे काय माणसं दुकानांच्या फळ्यांसारखे दात यांचे कोळशाच्या पोत्यासारखी शरीर यांची केवळ घाम येतो म्हणून माणसं म्हणायची बल्लाळेश्वर नाही 8 तारखेला तुझा बल्ल्या केला ना मग बघ हट चला सगळ्यांना आपलं घालून पाडून बोलत असता या मिश्रणामध्ये मजिष्ठा खदीर गुडुची त्रिफळा हे सगळं एकत्र करून कुटून कालवून घ्यावं लागतं आणि मग त्याच्यात वावडिंग मुस्ताक कुटकी हे सगळे जे वनस्पती आहेत ना ते अहो सोडा ना काय करताय असं काय करताय अहो असं काय करताय असं काय करताय अहो काय करताय बघ काही नाही बघ ते दाढी करताना थोडं खरचटलं आपलं कापलं ना ते बघत होतो हे असं हे इकडे लागलं ना इथे इथे हो किती वेळ लागेल येईलच इतक्यात चिन्या आलोच आलोच 10 मिनिटात अर्धा तास लागेलच अर्धा तास हो आत्ता नाही का म्हणाला तो अर्धा तास लागेल तोपर्यंत आपण चहा घेऊया का नाही नको म्हणजे मला इथला चहा नाही आवडत इथला नको मग ठीक आहे इथे जवळच एक टपरी आहे टपरीवर नाही म्हणजे टपरीच्या पुढे एक मस्त ढाबा आहे ढाबा त्याच्या बाजूला छान हॉटेल आहे तिथे घेऊया ना हॉटेल नको नाही नाही जाऊया ना चालेल चिन्या आलो रे तासाभरात आलो आओ चला बाजू बाजू अरे बाजू
देवामाला रोज एक अपघात कर, देवामाला रोज एक अपघात कर, आणि तिच्या हातानेच आणि तिच्या हातानेच जखमाया भर। देवामाला रोज एक अपघात कर, देवामाला रोज एक अपघात कर। कधीतरी कुठेतरी बसावी धडक, कधीतरी कुठेतरी बसावी धडक, कळ मला यावी तिला कळावे तडक, कळ मला यावी तिला कळावे तडक। घायाळाला मिळू, घायाळाला मिळू एक घायाळ नजर, हाय। देवामाला रोज एक अपघात कर, देवामाला रोज एक अपघात कर। अपघाती सोंग माझे वाटावे खरे, अपघाती सोंग माझे वाटावे खरे, तिला येत प्रेम मला वाटावे बरे, तिला येत प्रेम मला वाटावे बरे। दवा दारू मध्ये, दवा दारू मध्ये कुठे असतो असर, हा। देवामाला रोज एक अपघात कर, देवामाला रोज एक अपघात कर। खरी व्यथा तेव्हा मग सांगेन तिला, खरी व्यथा तेव्हा मग सांगेन तिला, विचारेल जेव्हा कुठे दुखते तुला, विचारेल जेव्हा कुठे दुखते तुला। जरा डावीकडे, जरा डावीकडे, जरा पोटा छायावर। देवामाला रोज एक अपघात कर, देवामाला रोज एक अपघात कर। टेकवता छातीवर डोके एक वार, टेकवता छातीवर डोके एक वार, ठोका घेई झोका उडे आभाळाच्या पार, ठोका घेई झोका उडे आभाळाच्या पार। व्यथांचाच काय, व्यथांचाच काय पडे जगाचा विसर। देवामाला रोज एक अपघात कर, देवामाला रोज एक अपघात कर, आणि तिच्या हातानेच आणि तिच्या हाताने जखमाया भर। देवामाला रोज एक अपघात कर, देवामाला रोज एक अपघात कर। नाही ते ठीक आहे, पण आपलं काय का माझ्या आणि सोनाच्या पोरांना तू गोष्टी सांगत बसणार आहेस? अरे आपल्याकडे सोनं आहे, तू बघ एखादी चांदी पितळी तांबी वगैरे। तुझ्याकडे सोना आहे तर आपल्याकडे हिरा आहे। अच्छा अच्छा, म्हणजे तुझी ती मोलकरीण? मोलकरीण नाही बे, हिरा म्हणजे डायमंड, डायमंड मिळणार आपल्याला। डायमंड पण कधी? अच्छा अच्छा अच्छा, फोटो पण आहे पाकिटात, म्हणजे बघ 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 बघ। मारुती, येस, जय बजरंग बली, त्याच्या मनातील तवाच मिळणार हिरा आपल्याला। आपलं कसं आहे ना, लव ऍट फर्स्ट साइड वर विश्वास आहे आपला। तुमच्यासारखे दोन दोन वर्ष नाही घालणार मी आईला, दोन दोन वर्ष कशी वाट बघू शकता तुम्ही? रवी, मला वाटतं या जन्मात तरी मी तिला विचारू शकणार नाही, डेअरिंगच होत नाही यार। अशी कशी डेअरिंग होत नाही, ती एवढी अशी तुझ्या जखमावर फुंकर मारायला लागली, मलम लावायला लागली, म्हणजे तुला सिग्नल द्यायली, येड्या तू बिंदास घुस,
भीड नड पुन्हा नाही भेटायचा तुला असा पत्रा पत्रा आमच्या गावाकडे सुंदरपुरींना पत्राच म्हणते आव्या वेळ घालू नको पटकन प्रपोज मार तिला नाहीतर कोणतरी दुसरं तिला उडवायचं तू बसायचं इथं बोंबलत असं बोलू नको आधी सांग मिनिट मिनिट महत्वाचं आहे कदाचित या मिनिटाला कोणतरी तिला विचारत असेल नाही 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 कदाचित पुढच्या मिनिटाला त्याला ती वकार पण देईन रव्या गप्परा कदाचित त्याच्या पुढच्या मिनिटाला कदाचित त्यांचं जमून पण जाईन तुला तुझ्या डायमंडची शपथ कदाचित पुढच्या मिनिटाला लग्न होईल त्यांचं बस पुरे आता जातो आणि तिचा हात धरून विचारतो सोना सोना मी नाही माझ्या डेअरिंगच होणार नाही रव्या यार रव्या यार तूच काहीतरी मला मदत कर ना प्लीज यार जुळून दे प्लीज ऐक ना रव्या प्लीज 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 कर ना ओके डोंट वरी आता मी जातो आणि अर्ध्या घंट्यात मिशन फत्ते करून येतो थँक्यू रव्या थँक्यू या बिलाचं बघ तेवढं कोण हवाय सोना आहे का नाही कुठं गेली मला माहित नाही म्हणजे आय डोंट नो कधी येणार मला सांगता येणार नाही आपली तब्येत कशी आहे आता मला काय धाड भरली नाही म्हणजे तुमची नातच म्हणत होती सोना ती माझी नात नाही ती समोर राहते सदाशिव पेठेत विलक्षण लोक राहतात आयो या बस हा सोना इथेच राहते ना हो काही काम होत का हो आजींना भेटायचं होत त्यांच्या आहो तिची आजी वारली आय एम सॉरी बर का मला माहित नव्हतं हे अहो 15-16 वर्ष झाली हो मग आपण कोण मी तिची आई थोड पाणी मिळेल का आणते हा बसा मिश्रण सुंदरीचं औषध अशी बांधगड होय ही पोरगी तर लई डेअर दिसू लागली म्हणजे आव्या नाही हीच आव्यावर लाईन मारती बजरंगा अरे काही एखाद्याचं नशीब उघडशील अहो ही आमची सोना हे काय घेऊन येते कशाला आणते मला काही कळत नाही पण मला कळलेलं आहे काकू येतो मी अहो पाणी नको आता लाडूच खाई चुकलं चुकलं सोना आय एम सॉरी आय एम टोन गे एक मिनिट एक मिनिट एक मिनिट काय झालं एक मिनिट अहो काय सुंदर चेहरा काय मुलायम केस काय ते हरणासारखे डोळे काय ती जीवघेणी जीवनी काय ते डाळिंबासारखे रसरसलेले होठ ओ हो सौंदर्य सौंदर्य म्हणतात यालाच जणू काही फुललेला गुलाब त्यामुळे वातावरणात पसरलेला मधहोश करणारा सुगंध त्यामुळे तरारून उठलेल्या चित्तवृत्ती अशा वेळी वाटतो पाडावा प्रणयाचा पाऊस ज्यामध्ये भिजून जावं नटराज ड्रग हाऊस का गाय तो मर तुकडा मेंगळा अविनाश पाटील कसा वाटतो तुला ओ ए चिडली म्हणजे प्रेमात पडली सोना तुझं आडनाव काय ग चिल्लाळ नाही नाही आडनाव काय तुझं सोना चिल्लाळ असू दे असू दे आय एम रवी टोनगे ग्रामीण भागातला आहे मी आणि आव्याचा जीडी जीडी म्हणजे काय घट दोस्त जीडी अच्छा काय ग सोना तुला पाटील आडनाव आवडत का छान लावायचं का तुला ईशान लाजली आईला काही नशीब आव्याच बजरंगा एक मिनिट हा हॅलो आव्या हा रव्या बोलतो रे हा हा रव्या बोल हा इकडे बोल एक मिनिट कोणाशी तुझ्या आईला माझ्या आईशी बोल हॅलो हा काकू कशात आणि काकांची तब्येत कशी आहे आ अहो
ऐकून घ्या मी. अहो जाऊ काय करताय काकू. ए तुझ्या तुला काय खरंच माझ्या आईशी बोलायला वाटलं का? सोना बोलती चिमनाळ. सोना सोना पडलास का काय रे? हॅलो सोना. हॅलो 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 सोना मी हॅलो मी. अरे पुढं काहीतरी बोला. मी बाबूराव बोलतोय असं काहीतरी. नाहीतर उद्या सकाळी मधुर मिलन हॉटेलला भेटन तिथंच काय ते बोला. माझं आउट गोईंग कशाला वेस्ट करताय? ठेवतो रे. उद्या 7 वाजता मधुर मिलन हॉटेल बर का वाहिनी. बजरंगा साडे 9 सकाळी 7 वाजता मधुर मिलनवर सोनाला भेटायचं. अरे जागरण काय करतो चल झोप झोप. किती दाढी वाढली आहे दाढी करतो. अरे कपडे इस्त्री करायचे झाले. साडे 10 गजर लावून ठेवूया नाहीतर उठायला उशीर व्हायचा. देवा सगळं व्यवस्थित होऊ दे रे बाबा. नाही तशी ती हो म्हणणारच आहे पण आयत्या वेळी प्रॉब्लेम नको काय. आत्ताच आंघोळ करून घेऊया सकाळी घाई नको काय. अरे बापरे 11:30 सकाळी घाई नको आताच पूजा करून घेऊया. उत्तरार्ध दक्षिणार्ध चोरू माई गणपती बापा मोर्या सर्व सुरळीत होऊ दे रे बाबा. वाज रे बाबा लवकर जायचंय. वाजलास का नाही? अरे बाप बापरे उशीर झाला उशीर. साहब साहब होटल बंद हो गया है. नाही वो मुझे अंद साहब बोला ना होटल बंद हो गया है. नाही क्या है कि दरअसल मेरी दोस्त बोले तो मेरी सहेली आपला मैत्रीण म्हणजे मुझे आज लेट हो गया तो आ गई है वो. अच्छा अच्छा वो वो तो 10 मिनट पहले ही आ गई है क्या? Your order, sir? Mangola. Mangola. Oh, man. Maza. Mazats. Okay. Mazats Mangola. Mangola. ढोसा अजून लागलं तर आहे टोपा. करे काल रोमॅन्टिक बोलणं झालं का? कमान पान देणं घेणं याच्यावरच वेळ घालविला. तसंही तुमचं डोकं जागेवर होतं कुठं म्हणा. अरे 7 वाजता भेटायचं तर रात्री 11:30 भेटतोय रे. पण यार रव्या तिचा काका जबरदस्त दिसतो रे. आणि सोनाचं पण खूप प्रेम आहे वाटतं. सारखं काका काका करत होती. हुशारी म्हटलं काका, वक्तृत्व म्हटलं काका, माणसाची पारख काका, सतत काका काका. मग काय बेबी येत आहे ना तुम्ही सगळे?
हो येताय ना म्हणजे काय, परवाच येते मी. आणि काका तुम्ही? अगं एवढ्या देऊन मी काय करू तिकडे? काय करू म्हणजे काय? गधडे रजिस्टर लग्न करणार आहेस तू, मग मांडव नाही, जेवणाच्या पंक्ती नाहीत, हे तू रजिस्टर लग्न करणार आहेस मार्ग आवडले नाही. टिंबर उठे, आई बाबांना कळवलंस का? मग तू येण्याआधी तेच तर करत होतो ना. मग आई जरा कटकट कटकट करत होती का रजिस्टर कशाला? अरे बरोबर आहे ना, वरमाई म्हणून मिरवण्याची संधीच मिस झाली ना तुझ्या मिसेस करण्याच्या नादात. आईला काही म्हणावे, चव जबरदस्त यार तुझ्या हाताला. अरे किती वर्ष खातो यार असा सुग्र नाहीस तू. तू जर पोरगी असताना तर फक्त जेवण्यासाठी मी तुझ्याशी लग्न केलं असत. थँक यू. मी काय म्हणते भाऊजी, तुम्ही आधी मुलगा बघून घ्या ना, मगच आपण फायनल करू. ए काय ग? काही गरज नाही, माझी पुतणी आहे ती, माणसं ओळखायला चुकायची नाही ती. तुझं रजिस्टर लग्न काय आपल्याला आवडलेलं नाही? अरे वर गेल्यावर तुझा बळवंता म्हणजे तुझा बाप जोड्यानं मारेल ना मला. काही नाही हो काका, कोणी काही मारणार नाही तुम्हाला. बर मोना कुठं आहे? कार्टी कुठं उधळायला गेली कुणास ठाऊक. बर मी तिला नंतर मोबाईल वर करते, माझा मोबाईल वाजतोय, तुम्ही आईशी बोला. बर वहिनी, बाकी सगळं ठीक आहे ना? नाही काय होतं, लग्न जावई म्हटलं की जरा टेन्शन येतो. नाही तुम्ही बघितलं ना सगळं नीट? होय हो, तुम्ही नका काळजी करू, ती माणसं अगदी चांगली आहेत. हॅलो हॅलो, काय हो, काय झालं? हॅलो हॅलो, काय झालं? काय नाही, तुम्ही बोला. हॅलो, तुम्हाला माहिती आहे ना यांचा किती जीव आहे तिच्यावर. अहो अहो, बोला काहीतरी, तिला सासरी जायला अजून महिना आहे. यार रव्या, हा तुझ्यामुळे हे सगळं होतंय. 24 तासापूर्वी काही नव्हतं, आता बघ ना. थँक्स थँक्स. तुझ्या मायचा चंदन बाटवा, कुठून शिकला रे थँक्स हा शब्द? मायला हाफ चड्डी पासून दोस्त आहेत ना आपण, कशाला औपचारिकता पाळायचा असतो रे? औपचारिकता नाही. शटअप. बर शटअप, एकदम शटअप, नाही तर सोनाच्या काकाला सांगेन ह्यो माणूस पारखून घ्या एकदा. सोन्याचं छानसं नाव घे. मला नाही बाई नाव बिव घेत आहे. ईशा असं काय करते सगळं, नाव घे ना. नाही नाही सोना वहिनी, लाजू नका, नाव घ्या आता. सासू सासऱ्यांचा मान राखी, मारदवते नी मागून. अविनाश रावांचं नाव घेते, काकांचा आशीर्वाद मागून. काय गे सारखं आपलं काका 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 काय रे? नाही एवढं प्रेम होत ना पुतणीवर, मग का आले नाही लग्नाला ते? तुला माहितीये ना त्यांना शासनातर्फे पुरस्कार जाहीर झालाय. डोंबल्याचा पुरस्कार, यंदाचा चित्रभूषण पुरस्कार, तेही सेंट्रल मिनिस्टरच्या हस्ते. सेंट्रल मिनिस्टर, ग्रँड फंक्शन होत रे. ग्रँड फंक्शन इकडे पुण्यात आम्हाला साधी बातमी सुद्धा नाहीये, म्हणजे चित्रभूषण पुरस्कार काका हे सगळं. जाऊ दे, आपण वेगळ्या विषयावर बोलूया का? बोलू. ही काय बोलायची वेळ आहे? बस झाला बोलणं आता. आता कृती करण्याची वेळ आलेली आहे. कुणीतरी म्हटलेलंच आहे, काय क्रिये विना वाचाळता व्यर्थ आहे रे, क्रिया करता. बरो fantastic. Oh yeah, you liked it? Feel like coming every year. Sure. कसा दिसतो नेकलेस? सुपर्ब. मस्त आहे ना? काकांनी पाठवलाय. काय रे, काय झालं? ऐसा हो तुझ्या काकाचा.
अगं मी लग्न तुझ्याशी केलंय की तुझ्या काकांशी, सारखं आपलं काका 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 बस करणं आता. असं काय रे म्हणतोस मग? त्यांनी तुझ्यासाठी पण गिफ्ट पाठवलंय, कफलिंग आणि टाय पिन. मी टाय घालतो का? काय उपयोग मला? असू दे रे, एवढं प्रेमाने त्यांनी पाठवलंय, त्यांना काय माहित बिचाऱ्यांना. आता बस करा तुझं काका पुरण, इथे आपण हनीमूनला आलोय, तुझ्या काकांचे गोडवे ऐकायला नाही आलोय. ठीक आहे. ऐला काय झालं? काकांचा फोटो. का फोटो? बघू दे ग, एवढी काका काका करते बघ. काय काका? ऐला ईश्वर, हे तुझे काका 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 आहेत की नाही? स्टार मेकर, ही इज अ रायटर डिरेक्टर. सगळ्या फिल्म एवढ्या छान बनवल्यात ना त्यांनी. रिसेंट फिल्म तर एवढी सुपर्ब होती, मला खूप आवडली. आणि डायलॉग्स मी तुला सांगते, त्यांची तर मास्टरी आहे एकदम. बघा, साडेचार तास झाले, एकच वाक्य तुम्ही चुकीचं म्हणताय. आता करतो, आता करतो. माझा पेशन्स संपत आलाय. नो सर, एक रिहर्सल करून टेक करू. कर तू, परत परत शिव नको मला, कळलं? म्हणा यन्निष्पेडत पार्वणा मृत करस्यंदो उपमहा. म्हणा सर, ऍक्शन घेऊन बोलू का? जोश येईल ना आम्हाला. म्हणा म्हणा. एक दोन तीन. यन्निष्पेडित पाडता अण्णा कडप्प घेऊन आला पहा. अण्णा कडप्प घेऊन आला पहा रे. यन्निष्पेडित पाडा पाडी होईल तुम्ही पाहत राहा. जमलं जमलं तुला पण जमलं जमलं आम्हाला. त्याला काय होत आहे? नीट म्हणा, यन्निष्पेडित पाडा अमृत कर. परत परत शिव नको मला, शिवायची वेळ आली आता. यन्निष्पेडित पाडा अमृत कर संदोपमहा. म्हणा अनंद अविनाश, असा आवासून काय बघतो? नाही ना, बोलतो ना साहेब, बोलतो. नेट बॉल, नेट बॉल. काय एकदा सांगा? यन्निष्पेडित पार्वणा मृत करस्यंदो उपमहा. अनिष्ट अडे पाड बाड. नेट बॉल, नेट बॉल, शब्द नीट उच्चार. अनिष्ट ना पाडा अनाडित. अरे तुझं नाव अविनाश कुणी ठेवलं? विनाश, विनाश पाटील ठेवायला पाहिजे होत. साहेब बोलतो ना जरा, येळ द्या ना मला. अंतुरे अंतुरे टोंडे, बोलताय का तुला? ए अरे तुरे, करू नका मॅनर्स ले सारखं. अजिबात हगावपणा आवडत नाही मला. मला बोलतोय हा मॅनर्स लिस हगावपणा निघायतून गोसडीच्या. अरे कोणत्या आहेत त्या? माझी तर निघतच नाही मागात पासून. आता झाले एकच वाक्य म्हणतात, निघायतून. काय होत आयो? कुठून धरून आणले? कुणी चार तास झाले एकच वाक्य म्हणतात, निघाले अभिनय करायला. तू काय बघतो माझ्याकडे? चहा घेऊन ये. अरे उग फ्लॉप पिक्चर आहे हो, गावाकडे काय सांगायचं? पण सांगायचं लो बजेट फिल्म होती, पैसे द्यायला तयार नव्हते म्हणून नाही म्हणालो आम्ही. लो बजेट फिल्म हे बघा, रंगमंच अभिनय हे सगळं विसरून जा आता, कळलं? काही कामाचं नाही. तुम्ही डबा बाटली वाले कर हिंडा रस्ते नाही, चिकू नाही तर रेवडी विका. घातलं फरक कळत नाही तुम्हाला अजून. निघाले अभिनय करायला, थोबाड उघडली ना तर रस्त्यावर ना डब्याचं झाकण घासल्यासारखा आवाज निघतोय. एक काम करा, एक बादलीवर पाणी घ्या, त्यात दोन टमरे फिनाईल होता, आणि तुमची स्वरयंत्र चार दिवस भिजत ठेवा. कुठं असत ते? तुझ्या नारड्यात. काय आवाज अभिनय? ओ मॅनेजर, चार आठवडे तोंडावर फेकान गावाबाहेर काढायना. मुंबईत परत थोबाड दिसत का म्हणत? सकाळी बघितलं तेव्हाच वाटलं मला, म्हणलं अभिनयाच्या नावानं बोंब असणार. अभिनय करायला अरे माणसं ओळखायला चुकलं नाही आजपर्यंत कधी. आणि बघा, जाताना वाटते दरी, नदी, ओढा, समुद्र दिसला उडी मारा आणि आत्महत्या करा, कळलं? चला. आमचं काय करायचं ते आम्ही बघू, तुम्ही नका सांगू आम्हाला. हो सर. आणि तुम्ही आम्हाला जो काय दणका दिलाय ना, त्याचा धडा कधीतरी तुम्हाला मिळेलच, कधीतरी आपली गाठ होईल. साहेब तुम्हाला सांगतो, देवाच्या काठीला आवाज नसतो. काठी आण रे. चल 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 चल. काठी आणतात ना. आपण काय घाबरत नाही साहेब, अभिनय आता होगा, बाद में आएगा ना अभिनय, एवढं ऐकून दाखवायची गरज आहे का तेवढ्यासाठी? अरे तू काय गांधीजी आहे का काठी खायला? चल. काय नमुने? अरे माणसं ओळखायला चुकलो नाही आजपर्यंत कधी मी. असो कोणी कितीही अफाट, आमच्याशी पडता गाठ. असो कोणी कितीही अफाट, आमच्याशी पडता गाठ.
ट्रेलर मध्येच गारद असेल पिक्चर बघ केवढा तुला शिकवीन शिकवीन चांगलाच धडा मग आता काय करायचं ठरवलंयस तू नाही अजून काही ठरवलेलं नाहीये पण म्हाताऱ्याला जन्माचा धडा शिकवायचा अरे या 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 माणसामुळे मी मलम गोळ्या आणि काढे विकायला लागलो माहितीये आणि मला कांदे बटाटे विकावं लागलेत रे या साल्यानी ना सॉरी सॉरी तुझे सासरे आहेत ना आता ते नाही नाही म्हण म्हण अजून दोनदा म्हण सॉरी सॉरी रे अरे सॉरी नाही साल्या म्हण दोनदा म्हण म्हण साल्या साल्या म्हातारा आता चांगला तावडी सापडे सूड घेणार बदला घेणार बघ अरे म्हणजे काय करणार आहेस तू अरे म्हणजे म्हणजे तसा फिल्मी स्टाईल बदला नाही रे त्या म्हाताऱ्याला की मान माफी मागायला लावायची पाय धरायला लावायचे बघ त्याला हव्या तुझं लग्न झाल्याचा खरा आनंद आता मला झाला रे आ हा काय म्हणताय तुझं लग्न तू पण ना काका कसे आहात तुम्ही मी म्हणजे काय हो बर फंक्शन कसं झालं रागावला नसेल तर एक सांगू सांग ना नक्की सांग ना काकाने ना आपल्याला मुंबईला राहायला बोलवलंय 7-8 दिवस आणि मी येते असं कमिट केलंय काय रे तुला एक सांगू काका खरच खूप चांगले आहेत रे बाबा गेले ना तेव्हा मी खूप कोलॅप्स झाले होते खरं सांगायचं तर काकांनी मला मोनापेक्षाही जास्त प्रेमानी वाढवलंय मला तिकडे जावंस वाटतंय जाऊया ना एवढा कसला विचार करतोस जाऊया ना प्लीज प्लीज ओके ओके आपण जायचं तुझ्या काकाकडे पण एका अटीवर काय हे तुझे जे काका आहेत ना हुशार कर्तृत्ववान कर्तबगार समोरच्याला न चुकता ओळखणारे समोरच्याचा कमीत कमी शब्दात जास्तीत जास्त अपमान करणारे अय्या तुला कसं माहिती अय्या तुला माहितच नाही काय अगं फेमस आहे हो कालच्या इंटरव्ह्यू मध्ये आलो ते सगळं हो हिला सगळंच पटत आपण जायचं त्यांच्याकडे मी पण येणार पण मी तुझा नवरा म्हणून नाही येणार मग काहीतरी वेगळाच बनून ये कशाला काहीतरी बोलतोच बघूया ना हे तुझे हुशार काका मला ओळखतात काय बघूया चल रे एका तासात पकडला जाशील एका तासात एका आठवड्यात जरी ओळखला ना तरी मानलं तुझ्या काकाला चॅलेंज अरे चॅलेंज असे तुकडे तुकडे करून टाकेल ना तुझे बॉटम अप साटम बोलतात मला हलकट साला जजला पण विकत घेतला भडव्यानी हे पांडू कडेला गायको आहे बाईट हा भेटत ना भेटत ना दादा काय दादा घोडा घोडा एक आवडवी आहे ना तुझ्या
पर दादा मी का म्हणतो तुम्ही जंटलन माणूस तुम्ही कशाला या फंदात पडताय. अरे टपकायला आम्ही लोक आहेत ना दादा. एक टाइम विचार करायला पाहिजे तुम्ही. नाही रे बाबा, हे कोर्टबाजी करत बसलो तर 15 वर्ष जातील. सेटलमेंट पण होणार नाही. त्याच्या बाजूनी झाली केस. कोर्टात कसा बघत होता माझ्याकडे कुत्र्यासारखा. पण मी काय म्हणतो बॉटम दादा. साटम दादा बोलायचा. तेच. बॉटम अप साटम बोलतात मला. काय बोलतात? बॉटम अप साटम बोलतात आपल्याला. भाई भाई तुम्हाला काय ठरला मग? हा दादा ठरला. त्याला कामाला लागा. पण दादा इकडली पोलीस आहे ना एकदम बेकार आहे. मुंबईची पोलीस आहे ना कुठल्या पण यशात फिरत असते म्हणून म्हणलं. दादा निघू. चालेल चांडू चल. तोंड गोड करा, पेढा खा, तोंड गोड करा. बगाराम घ्या पेढा खा, तोंड गोड करा. अरे हसकी जा राहिले का? अरे तू डॅडींबरोबर आमराईत राहायचंस. ती आमराई परत मिळवली आपण. चेहऱ्यावर असं हसू आलं पाहिजे. अरे हो तू नातू आजारी नाही का? एक काम कर, हे पैसे तुझ्याकडे ठेव. असू द्या. एक काम का नाही करत तू? सरळ महिनाभर जाऊन राहत का रे त्याच्याबरोबर? अहो पण साहेब इथलं काम. इथल्या कामाची तू काळजी करू नकोस. इथलं काम करायला मी आहे. तू जा म्हटलं की जा. जातोस का रागाव तुला? बेबी अगं बेबी. अरे वा तुला सुद्धा पेढा. पण आपल्या बदामाला सांग त्या बघाला स्टेशनवर सोडून दे आणि 1/2 किलो पेढे त्याला दे. बदामाला जाता येताना खाईल. आत्ता काय राहिलं? हा मोना मोना. काय चाललंय? कुठं चाललीस तू? ट्रिपला. ट्रिपला? कोणाला विचारून चाललीस ट्रिपला तू? अहो मला विचारले तिनं. येताना ती नाशिकला उतरणार आहे. अरुणाची डिलिव्हरी आहे ना, तिला भेटूनच येणार आहे. अगं पण आता सोना येणार आहे ना इथं. जावे बाबून बरोबर. तू कुठं चाललीस ट्रिपला? मी बोलते तिच्याशी फोनवरून. मला फोन लावून द्या. घ्या तुम्हीच लावा. हॅलो हॅलो सोना. हे ट्रिपचं काय लफडं काढलंय मध्येच? अहो स्टडी टूर आहे. कसली स्टडी टूर? आपली मुलगी फार्मसी कॉलेजमध्ये शिकते. आजपासून 4-5 दिवसांसाठी ती स्टडी टूर वर जाणार आहे. बरोबर 40 मुलं मुली, स्टाफ आणि 3 शिपाई आहेत. पिकनिकचे पैसे मी आधीच भरलेले आहेत. तिथे राहून सुद्धा ती आपल्या बरोबर रेंजमध्ये राहणार आहे. कारण पिकनिकला गेलेल्या मुलींपैकी 18 मुलींचे मोबाईल नंबर मी घेतलेले आहेत. मुलांपैकी फक्त 3 मुलं स्मार्ट आणि श्रीमंत आहेत. त्यांना माझ्या सांगण्यावरून मोना गेल्या वर्षापासून राखी बांधत आहे. स्टाफमध्ये एक जेंट्स आहे पण त्याला डावा डोळाच नाही. उरले फक्त 3 शिपाई. त्यांच्यापेक्षा आपला ड्रायव्हर बदाम खूपच देखणा आहे. आजच्या बातम्या संपल्या. काय रे तू एवढ्यात आलास बगारामला सोडून? नाही गेलोच नाही. का? कंटा आला होता मग त्याला 20 रुपये दिले म्हटलं जा रिक्षाने. का? अहो आजकाल ना मला ड्रायव्हिंगची कटकट सहनच होत नाही वयोमानानुसार. अच्छा ड्रायव्हिंग म्हणजे तुला कटकट वाटतेय? हो ना. शांतपणे जगावं असं वाटत. शांतपणे जगावं आणि शांतपणे मरावं वाटत मला. माझ्या वडिलांसारखं शांतपणे गाड झोपेत असताना मरण यावं. अरे पण तुझे बाबा गाडी चालवतानाच गेले ना कार ऍक्सिडेंट मध्ये. हो त्याच वेळेस ते गाड झोपेत होते. अजून काही सेवा अविनाशराव? राव्या हे बघ तुझ्या सगळं लक्षात आलंय ना. आधी तू एकटीच घरी जाणार आहेस, नंतर मी येईन, मग मी आल्यावर मी कोणीतरी एक वेगळाच माणूस आहे असं इंट्रोड्यूस कर. पण वेगळा म्हणजे कोण? प्लंबर आहे, फोटोग्राफर आहे, गारुडी आहे म्हणायचं, गारू ए कलईवाला आहे म्हणायचं, किंवा इन्कम टॅक्स ऑफिसर आहे म्हणायचं. येस येस इन्कम टॅक्स ऑफिसर. ही आयडिया मस्त आहे. घरात घुसतो आणि संपूर्ण घरच उद्ध्वस्त करून टाकतो.
प्रॉब्लेम नाही ना होणार. ए मी आहे ना, मला फोन मारायचा, काहीतरी चालवीन डोक. आणि ऐक, काकांनी विचारलं मी कुठे आहे तर मी नंतर येणार आहे असं सांगायचं. म्हणजे इन्कम टॅक्स ऑफिसर? नाही ग, मी म्हणजे मी तुझा नवरा अविनाश पाटील. मग ते तूच सांग ना. ते मला कसं कळणार? तो तो तुझा नवरा आहे ना अविनाश पाटील, मी तो नाही आहे, तो तिथे वेगळा आहे ना. मी आता जो आहे तो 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 आता मी तिथे नसणार. ओके कळलं. अरे पण अविनाश का नाही आला असं विचारलं तर? दुकान दुकान सांभाळायला कोणी नव्हतं म्हणून. अरे पण तू खरंच तिकडे आल्यावर दुकान कोण सांभाळणार? इकडे तात्या आहेत ना. आहेत ना? पण तात्या आता पण आहेत ना. माझी आई, तू बस गाडीत बस. किती बोलता नाही. तात्याने हे सगळं कळलं तर हे बघ, हा बॉयलिन वाजवायला लागला. गडबडीच्या टायमाला पीजे नोक करत जाऊ, हात पाय तुटोस तोर मारतील तात्या आपल्याला. तुम्ही दोघं जरा गप्प बसता का? तात्या इकडे आहेत, आपण तिकडे असणार आहे, त्यांना काही कळणार नाही. डोंट वरी, तू बस गाडीत नंतर तुला समजावतो. खूप प्रश्न विचारते रे, चलो स्टेशन. अव्या नीट जा, काळजी घे. अफगाणिस्तानला नाही चाललोय, कळलं ना? त्या बल्लाळेश्वरच्या घरात गेलास की सगळ्या पल्ल्या उडवून टाक. येस, काही गरज लागली तर मला फोन मारायचा. येस, व्यवस्थित जा. जाऊ ना. हा आता तो इंजिन ड्रायव्हर तुमची वाट बघत असेल. जा आता तू गेलास बाराच्या भावात बीश्वरा. यस. ए यावेळी तरी जावे बापूनी यायला होत. हो ग, येतील. दुकानाचा प्रॉब्लेम आहे ना म्हणून चार पाच दिवसात तात्या आले ना गावाहून की ते दुकान बघतील आणि हा येईल इकडे. ए तात्या म्हणजे भयंकर प्रकरण आहे ना? भयंकर नाही ग, थोडेसे स्ट्रिक्ट आहेत. म्हणजे त्यांना ना खोटं बोलायला अजिबात आवडत नाही आणि नाटक सिनेमा वगैरे बिलकुल नाही. हे बघ आयडिया, आपण किचन मध्ये जाऊया, मी काहीतरी खायला करते. चालेल, म्हणजे खाणंही होईल आणि गप्पाही होतील. मला सांग पण बघा काका कुठे गेले? अगं त्यांचा नातू आजारी आहे ना म्हणून हे म्हणाले जा, महिनाभर जाऊन या. काय आजपर्यंत कधी रजा घेतले नव्हते ना? हो ना. अगं गेल्या 25 वर्षात माझी स्वयंपाक करायची सवयच मोडली. आता महिनाभर काय होणार कुणाच ठाऊक. भयंकर टेन्शन आहे. टेन्शन काय, आता मी आले ना मी करेन एवढं. नाही नाही नाही, तू माहेरपणासाठी आलीस, तू फक्त विश्रांती घ्यायचीस. इकडची गाडी तिकडं करायची नाही काका. मला चालणार नाही. गुड आयडिया. म्हणजे मला तरी ते इन्कम टॅक्स वाल्यापेक्षा सोपं वाटतंय. जमेल ना? एक काम कर, रव्याच्या मित्राचा केटरिंगचा बिझनेस आहे म्हणून सांग. आता रव्याचा मित्र कोण तर रवीच, त्यालाच फोन करून एक कुक पाठवायला सांग. बघ मी कसा हजर होतो ते. नाही बाकी सर्व डिटेल्स मी रव्याला देतोच. ओके ठीक आहे, चल बाय. बाय. कोणीतरी येणार येणार ग ग कोणी. मी ऐकलं सगळं. काय काय ऐकलंस? तुम्ही आत्ता जे बोलत होता ते. मी साहेबांना सांगणार सांगणार हे, मी साहेबांना सांगणार सांगणार हे. बदाम साहेब, साहेब साहेब. अरे साहेब, मला यांचं एक सिक्रेट कळलंय. कसलं सिक्रेट? सांगू सांगू? अरे सांग ना साहेब. या जराशा प्रेग्नंट आहेत. आता याच म्हणत होत्या कुणीतरी येणार येणार ग. मग आता प्रेग्नंट असतानाच हे गाणं म्हणतात ना, बनवा बनवीत नाही का? नाही काय, तुझी काही चूक नाहीये. बुद्धी नसणं हा गुन्हा असूच शकत नाही. आता इथून जातो का? जीप कापू तुझी. गाढवासारखा बोलतो काहीतरी. चला फर्स्ट क्लास भाजे भाजे बडे बडे भयंकर का भरता. हे तुम्ही चिरलायत? ऑफकोर्स. काय हे काका, कसं चिरलंय? म्हणजे मी एक काम करू का? आमच्या यांचा एक मित्र आहे, त्यांचा केटरिंगचा खूप मोठा बिझनेस आहे. त्यांच्याकडनं कुक मागव महिनाभरासाठी. अरे गुड आयडिया. मागव मागव मागव. फोन कर फोन करू लागेस. थांबा, रोमिंग नाहीये ना? मग असू दे ना. हा ह्याच्यावर ना करूया. तू बोल. लागला लागला लागला. मी बोलते. हॅलो, मी विशेष चिल्लाळ बोलते. हॅलो, व्हॉट कॅन आय मे हेल्प यू मॅडम? व्हॉट आय कॅन बोलतोय म्हणजे मग व्हॉट कॅन आय करू शकतो तुमच्यासाठी मी?
हे बघ येस उद्या सकाळी पाठवून देतो कुक जेव्हा जेव्हा लागेल भूक तेव्हा हजर होईल कुक उद्या सकाळी 10 वाजता उद्या सकाळी 10 वाजता वाव ग्रेट म्हणजे खूप छान कुक आहे तो ग्रेट कुक आहे लग्नाच्या आधीपासून ओळखते ना मी त्याला म्हणून मी आलेच कोणीतरी शुभ प्रभात शुभ प्रभात आपण चिल्लाळेश्वर का काय चिल्लाळेश्वर आपणच का बल्लाळेश्वर मग चिल्लाळेश्वर कोठे राहतात कुठे नाही कारण तशा नावाची व्यक्तीच अस्तित्वात नाही अरे चा मला तर हेच नाव सांगितले होते प्रसिद्ध सिने दिग्दर्शक चिल्लाळेश्वर बल्लाळ बल्लाळेश्वर चिल्लाळ आपण कोण मी काका हेच ते कुक ओके या घराचे काही महत्वाचे नियम आहेत ते पहिल्यांदा सांगतो कळलं स्वच्छता महत्वाची आजागळपणा नको सांड लवण नको स्वयंपाकी बरोबर वाढपीच काम करावं लागेल टापटीप नको हवी भांड्यावर उघड येता कामा नये टेबल बेसिन कट्टे स्वच्छ नको हवे हवे कुठलंही व्यसन नको पान घुटका बिडी सिगारेट तंबाखू मावा अफू गांजा चरस नको स्वयंपाक कुठला केला हे ओळखण्याची स्पर्धा नको स्वयंपाक हा अपमान धान्य अनमान धक्क्यांनी करायचा नाही माणसं बघून बेतास बेत स्वयंपाक करायचा 4 सेकंदात आलो कशा आहात बरी आहे मी काटा पायापाशी ठेवायचा तुमच्या माझ्या नाही उभा राहा 65 किलो वजन उत्तम वजन आदर्श वजन दर महिन्याला पगाराच्या आदल्या दिवशी वजन केलं जाईल घरातलं तूप दूध दही चोरून खाऊन उगाच फुगायचं नाही आणि सर्वात महत्वाचं म्हणजे घरातल्या व्यक्तींची स्वच्छ सुंदर आखीव रेक्यू बोलायचं यामध्ये कुठल्याही प्रकारचं कॉम्प्रोमाइज नाही आणि भाषेत तर बिलकुल नाही व्हेरी गुड यू कॅन जॉइन अस माझ काय करणार स्वयंपाकाला शुद्ध भाषेत सांग आपण म्हणाल ते आज संक्रांत म्हणजे मकर संक्रमण सनातन कालापासून सांप्रत कालापर्यंत चालत आलेला संकेत असा आहे की या दिवशी गुळ पोळी करतात अर्थात आपली अनुज्ञा असेल तरच यजमान बर स्वयं पाकिस्तान कोठे आहे काय स्वयं पाकिस्तान म्हणजे काय आंग्ल भाषेत याला किछान असे म्हणतात काय तिकडे आहे अरे वा अति उत्तम आता जलोदकाने त्वचाक्षालन करून रंध्रा रंध्रा टवटवी साठवून घेतो काय म्हणजे अन्नोदक निर्मितीच्या प्रक्रियेत नैसर्गिक दृष्ट्याच एक प्रकारची गतिमानता येईल यजमान हे सगळं मिळून म्हणजे काय म्हणजे फ्रेश होतो म्हणजे चटकन स्वयंपाक होईल आपलं नाव कळेल का विचारल्यावर कळेल सांगता का सखाराम स्वयंपाकी स्वयंपाकी आडनाव आहे उदाहरणार्थ चिल्लाळ तस पण स्वयंपाकी म्हणजे ब्राह्मण ब्राह्मण गोरा कुंभार असू शकतो काळा ब्राह्मण असू शकत नाही कोकण असता ब्राह्मण आहे गोत्र सांगू या जमा राजे आपण या येतो काय लागलं बघू लागू आहे ना
त्यांना कुठे दिसतं तोंड काकू तू तू कशाला काम करतेस इथे तू जा ना हा पण आहे मी आहे झाली बाजी कापून सोनाजी जरा डोळ्यात काय गेलंय पाहताय का बघू काय झालं बरं वाटतंय झाले डोळे स्वच्छ करून मुळात नेत्र कटाक्ष स्वच्छ असल्याने नजरेचं काय घेऊन बसलाय तुम्हाला सांगतो यांच्या लग्नात सगळं काही मीच केलं लग्नाच्या आदल्या रात्रीपासून ते लग्नाच्या रात्रीपर्यंत जे काही घडलं ते माझ्याच हातून घडलं काय ह्या म्हणाल्या तुझ्या बोटात खूप जादू आहे म्हणून हॅलो हॅलो जुबली वाईन्स घर आहे बरोबर बॉटम अप साटम बोलतोय बॉटम अप साटम कळलं बोला ना पुढच्या आठवड्याचे 40 क्वार्टर पाठवून दे साहेब आधी पूर्वीचे पैसे पाठवून द्या ना मग देतो नवा माल बॉटम अप साटम बोलतात मला नाही ते ठीक आहे साहेब पण आधी पैसे द्या ना अरे पैसे देतो महिन्याभरात काय पळून जातो का रे गप्पे चुतिया पैसे फेक नाहीतर व्यसन सोड नाहीतर वीक स्वतःला आणि नंतर पैसे दे तुझ्या पांडू सांडू ताबडतोब बाल्याच्या बंगल्यावर जा आणि त्याच्या पोरीला उचलून आणा अरे स्वतःला विकण्यापेक्षा ते बरं तसा मी मार्केट टाईट आहे का बोला आणि घेणार तरी कोण निघाला उगर दादा पण फोटो फोटोची गरज नाही त्याला एकच पोरगी आहे बंगल्यावर वॉश ठेवा आणि तुम्ही वा पुढे मी आलोच काय मोबाईल वर कॉन्टॅक्ट मध्ये राहा बरं दादा पोलिसांपासून सावध काय पोलीस आजकाल वॉच ठेवतात म्हणून म्हणलं दादा निघू निघू चल सांडू चल पांडू काय मॅडम कळलं का तुमच्या ग्रेट काकाला काही म्हणे त्यांना माणसाची पारोगळ फार आयटीत राहू नकोस आताशी पहिल्या दिवसाचे 5 तास झालेत कळलं ना लक्षात आहे ना आठवड्याची पाहिजे आपली अगं कशाला हे डोकं ठोकतेस अरे मिळत दार वाजताय अच्छा मग उघड ना जरा अरे उठ ना अरे बापरे आठवड्याच्या आत आजच पकडला जायचो कुठेतरी लपतो पलंगाच्या खाली जा पलंगाच्या खाली हो जा नको पलंगाच्या खाली नको कुठेतरी जा पण जा लवकर मला कळत नाही कुठे लपू बाथरूम मध्ये जा बाथरूम मध्ये लवकर जा रे तू पण येणार काय झालं कुणाशी बोलत होतीस तू मी कुणाशी बोलत होतीस मी नाही कुणाशीच नाही कोणीच नाही रूम मध्ये बघा ना कुणी नाही तुम्ही काय शोधताय बाथरूम मध्ये काय नाहीये शोधताय काय तुम्ही तू कुणाशी बोलत होतीस मी कुणाशी बोलणार बघितलं ना तुम्ही कोणी नाहीये रूम मध्ये मग मला वाटत तुम्हाला भास झाला असेल काका शक्यत आहे हा लपलाय कुठे अवी अरे गेलास कुठे तू ¶¶
हळू ओठावर लागे ताळे ओठावर लागे ताळे खोल हळू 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 बोल हळू हळू चाल जर हळू हळू बोल हळू हळू भेकला मी फासा परी झाली पंचायत ओळखीचे असूनही झालो तिराईत भेकला मी फासा परी झाली पंचायत ओळखीचे असूनही झालो तिराईत उलटाच होत जाई उलटाच होत जाई घोळ हळू हळू चाल जर हळू हळू बोल हळू हळू जर हळू हळू बोल हळू हळू गुणगुणे रात राणी गुणगुणे प्रणयाची गाणी आवरावे कसे माझ्या मनास मी राणी रात राणी गुणगुणे प्रणयाची गाणी आवरावे कसे माझ्या मनास मी राणी सावरूया राजा आता सावरूया राजा आता तोल हळू हळू जरा हळू हळू बोल हळू हळू चाल जरा हळू हळू बोल हळू हळू ओठावर लागे टाळे खोल हळू हळू चाल जरा हळू हळू बोल हळू हळू सुप्रभात यजमान कुठे निघालात भाजी खरेदी करण्याकरता काही फुटकळ विक्रेत्यांना जाऊन भेटीन म्हणतो सत्य कथन करावासे झाल्यास सदरहून कार्य माझ्या कार्यकक्षेत येत नाही आपणच सांगितल्याप्रमाणे तरीही यांच्याशी संहार्द असल्याने मैत्री असल्यामुळे तसेच कामात सौकर्य येण्यासाठी सोपेपणा येण्यासाठी बरे बर मुळातच माझ्यात कौच्चकट्य नसल्याने मी काय नवीन आता म्हणजे कुचकटपणा नसल्याने मी हाटी जाऊन येईन म्हणतो अर्थात आपली अनुज्ञा असेल तर या आता काय आणखीन एक तसूबर तसदी देईन म्हणतोय द्या आपल्या स्वयंचलित वाहनिकेच्या कळा जर मिळाल्या तर म्हणजे कारच्या किल्ल्या जर मिळाल्या तर मी आपला आजन्म उपकृत होईन आपण उपकृत होऊ नका मी आपल्या बरोबर ड्रायव्हर पाठवतो तू कुठं चालली तू कुठं चालली मी पार्लर मध्ये जाऊन येते हो मीच त्यांना सांगितलं सुवर्ण वदन विलेपन करून घ्या हे काय असतं म्हणजे गोल्डन फेशियल करून घेतलं तर तुमच्या सौंदर्यात आणखीन भर पडेल येऊ या
या बदाम आलोच. या दोघांवर बारीक लक्ष ठेव आणि आल्यानंतर मला डिटेल रिपोर्ट पाहिजे. लेखी तोंडी निघा. आयला कलिंगड. काय काय ती बरी नव्हती कशी दिली. मी आलोच एक दोन मिनिट लगेच. ए पांडू हा काय करतो आहेस आता. ह्यानी काय गोट्या खेळणार काय. नियम धरतोय कशाला. कशाला तुझ्या. तू काय येडाय काय. अरे दादाने तिचा काय आपल्याला मर्डर करायला नाही सांगितलाय. मग तिला फक्त उचलून आणायचा आहे. अरे पण ती काय कच्चाकडेची बावली आहे काय. मग तिला आता गोळी मारून इंजर्ड करतो म्हणजे उचलायला एकदम सोपा ना. मग पांडू पण तुझा नेम लागेल ना. ए शार्प शूटर म्हणतात मला. नाही तुझा काय नेम नाही म्हणून विचारलं. ए तुझा इनोट करतो. काय चल. एक दोन ये हॅलो. इथे फोन आहे. बॉटम अप साटम बोलतोय. अरे माहितीये तुमचाच काम करतोय. मध्ये मध्ये डिस्टर्ब कशाला करता. दादा पोलिसांपासून एकदम सावध. काय कुठल्या पण यशात फिरत असते. घाबरते गेली कुठं गेली कुठं. तुला लक्ष ठेवायला. दादा पोलिसांपासून सावध. कुठल्या पण यशात फिरत असते. असा कसा आम्हाला मध्ये सोडून जाणारा वाहन चालक दिला. बदाम म्हणे बदाम. बदाम कसला. अक्रोड आहे अक्रोड. काय नडलं ते ड्रायव्हरच. बदाम कसला अक्रोड. हॅलो हॅलो. हा ते हॉस्पिटल मधून बोलतोय. हा बोला. चिल्लाळांचंच घर का. हो चिल्लाळांचंच घर बोला. हा इथे केस आली आहे एका तरुण मुलीची. मोनालिसा आपल्याच मुलीचं नाव का. हो माझ्या मुलीचं नाव. काय हो काय झालं. नाही म्हणजे जरा वाईट बातमी आहे. एक एक मिनिट. हॅलो बाबा. काय झालं काय तुला. अरुणाला मुलगा झाला. तू का नाराय करतेस ग. अहो तिला मुलगी हवी होती ना. मग मुलगा झाला ही बॅड न्यूज नाहीये का. बॅड न्यूज पण फोनवर अशा पद्धतीने बातमी सांगतात. तुझी आई विधवा होता तो वाचली ना आता. हसते दालक. एक मिनिट थांब. सोनाशी बोल. द्या द्या लवकर सोनाला फोन द्या. सोना ए सोना बोल. कोण आहे. मोना. हाय हाय सोना. कशीस तू. अगं तू मला भेटलीच नाहीस. ये ना आता लवकर. इतक्या चिपटून का उभेस. बदाम काय काय बघितलंस. दोघे जण बागेत गेले. गळ्यात गळे घालून फिरत होते. गळ्यात गळे घालून. पुढे काय. पुढे काय केलं त्याने. मंडई केली. मंडई केली म्हणजे नक्की काय केलं. नेहमी सारखंच खरेदी भाजी वगैरे. मुर्दे त्यांनी काय केलं. पुढचं नाही सांगता येणार मला. सांगता येणार नाही म्हणजे. खरंच नाही येणार. खरंच नाही येणार म्हणजे. काय केलं त्यांनी सांग मला. नाही नकोच. नकोच नाही मला हवाय. सांग काय केलं त्यांनी. डोळे दिपले माझे. डोळे दिपले. मधोश करणार वातावरण. आ
मदहोश करणार वातावरण. हा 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 म्हणजे नक्की काय केलं तरी हळू ग काय होतंय तुला हळू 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 काय होतंय बरं वाटतंय बरं वाटतंय हळू हळू हा बरं वाटतंय यांच्या लग्नात सगळं काही मीच केलं लग्नाच्या आदल्या रात्रीपासून ते लग्नाच्या रात्रीपर्यंत बरं वाटत ना हा सोना कस वाटत आता भयंकर अरे जावय बापूंना जर कळलं ना तर मर्डरच करतील पहिल्यांदा तिचा नंतर माझा हो ना हो मी तुम्हाला सांगायलाच विसरले काय आता जावय बापूच्या वडिलांचा सारखा फोन येतोय हॅलो म्हटलं की कट होतो अरे बापे हे कोण आला आता काय माहित कोण म्हण मी तात्या हा हा तात्या पाटील आता तात्या पण आले अभी आता बाप माझा बाप अरे बाप रे चुकला ने उलटी पडली सगळी गे अरे बाप रे चुकला नेम उलटी पडली सगळी गेम भरता भरता घड्यास माझ्या कुणी मारला खडा नाही म्हणजे आम्हाला येऊन पाऊन तास झाला सुन बाई काय अजून बाहेर ये ना बाबा मी घेऊन येते ना तिला ती तयारच असेल आले हो मी अहो त्या कॉर्पोरेशन वाल्यांची नोटीस आली आणि माझं बीपीच वाढलं त्यात आमच्या चिरंजीवाचा पत्त्या नाही अरे बा मोबाईल पण लागे ना अच्छा वैताग झाला सोना बरे दिसते चल ना चल लवकर नाही म्हणजे सुनबाईची आम्हाला भेटायची काही इच्छा दिसत नाही आम्ही निघतो नाही बसा ना नाही म्हणजे आमची काम आहे ती करून येतो की बसा बसा प्लीज असं आलोच लवकर या बरं हो आलोच काकू मला ना खूप भीती वाटते कसली भीती वाटते ते म्हणजे तात्याना खूप रागीट आहेत ना म्हणून असू दे ते काय तुला खाणार आहेत का चल लवकर चल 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 लवकर अरे सखुर्डे चल लवकर ना नेमका आताच कसं तुझ्या अष्टांगाला क्रॅम्प आलाय उभे चिरतील ना ते बाहेर अष्टपुत्र सौभाग्यवती बाब वा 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 सुनबाईला लई चांगलं वळलंय ना बस ना बस बस नाही मी ठीक आहे वा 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 लई म्हणजे लई झाक बेस्टच करशील माझ्या पोराचा संसार पण च्या मारी तो आव्या कुठं उलटलाय कुणास ठाऊ कधी येणार आहे तुला काय बोलला होता का अगं तिकडे केवढा मोठा प्रॉब्लेम झालाय चमारी काका साहेब एवढ्यात कुठं गुल झालो ते बहुतेक तुमच्यासाठी कॉफी आणायला आत गेलेत ते स्वतः करणार कॉफी छेचे आमच्याकडे कुक आहे ना कुक नाही कुक नको काय झालं ग म्हणजे मी असताना तुम्हाला दुसऱ्या कोणाच्या हातून काही घेऊ देईन का म्हणजे मी स्वतः आणते ना बर बाबा सखा ते मीच नेते बरं झालं बाई अगदी वेळेवर आलीस तू अगदी वा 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 बर येतो आम्ही बरं का तात्यासाहेब आजचा दिवस राहून गेला असतात तर राहू म्हणताय नाही नाही नको नको आमच्या मित्राकडे आमची व्यवस्था केलेली आहे आणि हो आमच्या चिरंजीवांचा फोन आला तर त्याला सांगा आम्ही आलोय म्हणून बरं येतो आम्ही बरं येतो बरं का आता काय करू काय करू मी तर गेलो होतो शाण्या आता हसतोय पण तात्या समोर आले तेव्हा तंतरली होती तुझी पण तुझ्या काकांची पण काय कमी तंतरली नव्हती जावयाचा पत्ता नाही
पुतणी कुकच्या प्रेमात, त्यात साक्षात व्याही उभा समोर, तिकडे जावयाच्या दुकानावर कॉर्पोरेशनची टाच, ते तात्याच्या दारात आणि ओकते स्वयंपाकघरात। अहो साधं पित्त होत ते, म्हणून ओकाऱ्या केल्या तिनं। आता कसं झालं पित्त? परवा सखारामने शेंगदाणे आणले ना, ते खाल्ले बका बका तिनं। मला तर काय लक्षण खरं दिसत नाही कार्तीच, सतत आपल्या बरोबर। तो सखाराम येणार म्हणल्यावर टन टना टन उड्या मारत होती कार्टी, आता हात घालून काय फिरतायत, गाणे बजावणी काय चालली आहेत? मला तर संशय हा गधडा काल रात्री तिच्या खोलीत होता आणि आज सकाळी ती ओकते, याचा अर्थ काय घ्यायचा आम्ही? ओ उगाच मनस्ताप करून घेऊ नका हो, तुम्ही समजता तसं काही नाहीये। नसावं नसावं परमेश्वरा, सोडव रे मला यातनं, पण मला खात्री हे असंच असणार। देवा रे देवा, वहिनीनं कसं तोंड दाखव, मी हे तात्या मला मांडीवर घेऊन चिरून काढतील उभा आडवा। येणार आहेत परत कधी ते? आज रात्री येणार आहेत, नाही तर उद्या दुपारी। चांगला फोडूनच काढतो त्यांना। अहो आता का लहान आहेत ते? तात्याला फोडून काढणार का? आपल्या कार्तीला फोडून काढणार मी चांगली, बोलाव तिला। ती नाही आहे घरात, बाहेर गेली आहे। कोणाबरोबर? कोणाबरोबर? सखाराम बरोबर, नाही म्हणजे बदाम आहे बरोबर, ती भाजी वगैरे आणायची। आनंद आहे परमेश्वरा, सोडव रे मला यातनं। अरे मी स्वतःच्या पायावर उभं राहावं म्हणून दादाने किती मदत केली आहे, आज मी जो काय तो या दादामुळे आहे, आणि या घडीला मी त्याच्या मुलीसाठी काहीही करू शकत नाहीये। वहिनींना फोन लाव। नको नको, मला भीती वाटते हो त्यांची। या कार्टीला खरंच दिवस नाही ना गेलेले? अहो काहीतरीच काय बोलताय, सखाराम सुद्धा सांगत होता। काय सांगत होता? दिवस गेले नाही म्हणून? नाही म्हणजे जावय बापू लग्नानंतर 20-25 दिवस टूरवरच होते। मग काय? या साल्याला हे सगळं कसं माहित, म्हणजे आहे कधी बसून तिच्या बरोबर? दादा आता नका मारू त्याला, नंतर नंतर मारू आपण। दादा ऐकून घ्या माझं, थांबा थांबा थांबा। ओ सोनाताई आला हा। ओ सोनाताई थांब, तुझ्या या बदामचा ना अक्रोडच करून येतो बघ। सोनाताई तुमचाच काम करतोय। अज्जा साटम भाय, पोलिसांपासून सावध, कुठल्या पण यशात फिरत्यात। आता काय उठणार आहे? उठणार आता तू थांब। ₹5 ₹5 घे आणि त्याला पलव। अरे म्हणजे फुगे इकत घे। कुठं गायब होतात काय माहिती साहेब, म्हणतात लक्ष नाही। सोनाताई ओ सो ए फुगेवाला, कितने का दिया ये फुगा? फुगा आहे सोनाताई। सोनाताई सोनाताई आता कशाला लपतोय? काय झालं तो बघ। बॉटमअप साटम बोलतोय। दादा पोलिसांपासून सावध, पोलिसांपासून सावध, कुठल्या पण यशात फिरत असते। नमस्कार साहेब। एक बरं झालं तात्या नक्की नाही येत ना? नाही येत रे, नाही तर ते इथे असायचे आणि मला बघून। इकडे काय हो बसा? कुठे? माझ्या डोक्यावर। नको ते वाईट दिसेल। काय काय झालं काका चिडायला? काल रात्री हा तुझ्या खोलीत आला होता। काय करत होता?
भेंड्या खेळत होतो. भेंड्या मुलांच्या नावाच्या. कशासाठी? समजा मुलगी झाली तर तिचे नामकरण काय करावे हे असे आयत्या वेळीच मनोवैज्ञानिक पातळीवर गुंतागुंतीचा गोंधळात्मक गहजब रूपी हलकल्लोळ माजू नये म्हणून. अच्छा म्हणजे बारशेपर्यंत आहे. अर्थात एक पिता म्हणून यात लक्ष घालणं हे माझं कर्तव्यच आहे. म्हणजे तू बाप होणार आहेस? हो. म्हणजे विवाह बंधनात अडकल्यावरच. तोपर्यंत नाही. हिंदू धर्मात हे बसत नाही. अच्छा, हिंदू धर्मात हे सगळं चालतं का? म्हणजे नेमकं कुठलं? नेमकं म्हणजे काका त्याचं लग्न ठरलंय ना गावाकडे, त्याच्या नंतरचा बेत सांगतोय तो. सोनाजी तुम्ही पण. अरे तुम्ही पण ना मला लाज. सखाराम. नुसतं सखा म्हणा. हो सखा, सखा किंवा सख्या मला मायेने हात मारा म्हणजे कसं मला घरच्या सारखं वाटेल. बरं साहेब, आपल्याला खूप क्षुधा लागलेली आहे हे मी आपल्या बुभुक्षित चक्षूवरून ताडलेलं आहे. स्वयं पाकिस्तानात जाऊन हर्षोत्फुल्ल होऊन मुदपाकास लागू की अजून काही आपली प्रश्नावली शिल्लक आहे? चल ला. चाललो कुठे पुढे? तिकडे. आज काय बघितलंस? ते दोघे का बागेत गेले. पुढे गप्पा मारल्या. पुढे? हा. तो एकदा खोकला. अरे मरू दे तो खोकला. ते दोघ काय करत होते? मी पाहिलं. काय पाहिलं? फुगा. फुगा? लाल फुगा. लाल फुगा? निळा फुगा. निळा? पिवळे फुगे. अरे फुग्यांचं मुर्दे ते दोघ काय करत होते? नाही ते नाही सांगता येणार. सांगता येणार नाही म्हणजे? खरंच नाही सांगता येणार. सांगता येणार नाही म्हणजे? सांगता येणार नाही म्हणजे असं काय करतोय तू दोघ जण? अहो अहो आम्ही बसलोय जेवायला. हो का? आम्ही इकडे बसलोय जेवायला. काय वाढू यजमान? सकाळीच वाढवलेल्या श्रीफळाच्या घराचा चोथा टाकलेली आमटी चालेल. सखिया. सखाराम. जा तू आता विश्रांती घे. खूप काम केलंस. इथलं मी बघते. काय नको, मी घेतो. धन्यवाद. पुण्यवंत लोकच पुण्यवंतांची काळजी घेतात. बर भरपूर खा, व्यवस्थित खा. या अवस्थेत भरपूर जेवलं पाहिजे. या अवस्थेत म्हणजे कुठल्या अवस्थेत? यजमान त्या माहेरपणाला आलेले आहेत. स्त्रियांनी माहेर यावं, खाऊन पिऊन दिल्या घरी निघून जावं. दिल्या घरी निघून जावं. सतत वसवस करत असतो. सतत बडबड, सतत तोंड तोंड तोंड. यजमान तसा मनाने मी फारच निर्मळ आहे. निर्मळ? हो. मी कुणाची तोंड देखली तोंड पाटीलकी करीत नाही, कि तोंड पूजेपणाही करीत नाही, किंवा एखाद्यावर चिडून तोंड सुखही घेत नाही, किंवा कोणतेही लज्जास्पद कृत्य माझ्या हातून न घडल्याने मी तोंड देखील लपवित नाही. बर मी तोंडावरच वादावादी करीतच नसल्याने आणि अविवाहित असल्याने तोंडाला तोंड देण्याची माझ्यावर वेळच येत नाही. बर मी कुणाच्याही तोंडाला पानं पुसलेली नाही, किंवा स्वतःवर माझ्यावर तोंड काळं करण्याची वेळच आलेली नसल्याने, किंवा कोणालाही तोंडावर न आपटवल्याने मी स्वतः कधी तोंडघशी पडलेलो नाहीये. मध्ये मध्ये तोंड खुपसण्याची मला सवयच नाही. आणखीन एक सांगू इच्छितो की शुद्ध बोलण्यात माझं कुणी तोंडही धरू शकत नाही हे मी तुम्हाला नम्रपणे तोंडावर सांगतोय. तोंडल्याची भाजी माडू. हे
हिंडी गवार तोंड वाढ काय वाटेल ते वाढ पण वाढ बर अरे कोशिंबीर घ्या ना तात्या सखा आपले सखाराम कशाला काका मी आहे ना मी वाढते अगं तू कशाला त्याला कशाला ठेवलंय सख्या सखाराम मुंबईतली कामं झाली हो मित्राला भेटायला गेलो होतो बिझनेसची बोलणी करायची होती ना ती करून आलो मित्र भेटला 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 आमचं पूर्ग पळून गेलो ना तेव्हा आम्हाला सगळं बघायला लागतंय ए वाढ की आता बघत का राहिला वाढ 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 रे वाढ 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 पोळी घेणार का भात पोळी पोळी अरे मी करी आहे का मी हे असं ताटात वाटा आता भाजी वाट काय जमिनीचं काय काढलं होतं काम नाही ते जमिनीचं होतं पण काय ते आमचं पोरग पळून आलो ना म्हणून शब्द अडून राहिलं बा काय करायचं बघायचं अरे भाजी भाजी वाट भाजी आता ती टोपी नाही इकडे बघा इकडे श्रीखंड माडू नको नको जाते तोंडून या नाही तर मुंगे लागतील तोंडाला जस आपण सांगाल यजमान श्रीखंड हे पण कमाल आहे तात्याने ओळखलं नाही तुला ते सगळं श्रीखंडामुळे शेवटी वैतागून ते भोसले अंकल कडे राहायला गेले हे पण मला सांग या सगळ्या रस्ता रुंदीच्या भानगडीत आपल्या दुकानाचं होणार काय आहे अगं माझे फोन चाललेत पुण्याला ते सगळं मॅनेज होईल तात्यानं उगाच बोंबाबोंब करत इथपर्यंत आले हे बाई असे आईला तात्या अरे काकू आहे काकू चल लपूया कुठे इथे लपतो सावकाश आई काय झालं इकडे जर लपलो तर विधवा होण्याचे चान्सेस आहेत काकू इथे तर डबल चान्सेस आहे इथे तर कन्फर्म विधवा होशील मरो काय झालं आहे जिवंत आहे लगेच का आ करते मी असंच जरा मोकळ्या हवेत आणि तू इथे काय करतेस मी जरा इथे पडायला आले होते इथे हो मी ह्यांना सुद्धा इथेच बोलवते नको नको म्हणजे अगं हे बघ ना मी आल्यापासून आपण दोघींनी निवांत गप्पाच मारल्या नाहीयेत ना म्हणून चल ना मग चल हो मी तर यांना सांगूनच टाकलं की आप काय ग तुझं लक्ष कुठे आहे आयडिया काय काकू आपण खेळ खेळूया कसला खेळ आता आंधळी कोशिंबीर काय ग एक काय ग काकू तुला आठवतंय तू मी आणि मोना किती मजा करायचो खेळूया ना पण तुझ्यावर राज्य बर बर पण खाली नको पळून जाऊस मी बांधते हा ओढणी डोळ्यावर बांधते ओढणी हा हुशार आहेस माझ्यावर राज्य दिलंस नीट बांध रेडी नाही नाही थांब ना रेडी अग थांब ग जरा रेडी ओके तुझे खांदे एवढे टणक का माझे खांदे व्यायाम व्यायाम नाही मी ना स्विमिंगला जाऊन जाऊन नाही माझे खांदे उडी मारून अग तुझे हात आहेत ना ते चुरगाळून चुरगाळून मारून मारून ते हात तुझे टणक आहेत बघ ना माझे टणक आहेत बघ तरी खांद्यानं काहीच नाही झालेलं अगं खरंच तुझे हात ना काकू तू बघ ना बघ किती कडक झाले तूच बघ बघ
किती काम करतेस ग काकू, असं नको करत जाऊस मी आले हा माझ्यात नरमेत आता शेवटचा प्लॅन आता काय उद्या दोघांनी पळून जायचं काय नको आता बाज झालं अगं शेवटचा नको रे खरंच शेवटचा याच्यानंतर कुठला प्लॅन नाही हा एकदम लास्ट नक्की नक्की ठीक आहे येस बॉका बघतोय कानपट फोडून पुन्हा सोनाला डोळा मारशील तर तू तुझा डोळा फोडून बदामच्या तेलात भिजून कचा कचा खाईन मग तू असा दिसशील असा मग लोक तुला बदाम नाही काजू म्हणतील काजू पुन्हा डोळा माझी मारेन मारेन तुला अंधा करून सिनेमा माहिती त्यातले अंधळ मीच पुरवले ते बर मला सांग तुला असं करता येत हा बघ ठीक आहे एक डोळा मिटलाय एक दिन एक डोळा उघडाय म्हटलं हा तुला मोठा कोणी केला रे माझ्या आजीनं म्हणजे बदामच्या आजीने मला सांग तुला बदामची आजी आवडती की बदामची पंजी नाही सुचत आहे मला सांग मोठा झाल्यावर तू कोण होणार हे पण नाही सुचत विचार कर विचार असा विचार करतात हात वर करून विचार कर हसणार कोण वडील धर राहता उभा पहाटे पर्यंत प्रिय मालक आपण सकाळी पळून आला असाल पण मी आणि सोना मॅडम पळून जात आहोत कारण सांगण्यास संकोच वाटतो कळावे आपला खलनायक सिनेमातील सुप्रसिद्ध गाण्यातील पहिला शब्द खलनायक सिनेमातील प्रसिद्ध गाण्यातला पहिला कुक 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 अरे बापरे त्या दोघांनी तर शेण घातलं तोंडात आता बहिणी साहेबांना काय सांगू जावे बापूना काय सांगू आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे तात्या साहेबांना काय सांगू जिओ बॉटम अप साटम जिओ आज पांडू आणि सांडू या बल्ल्याच्या पोरीला उचलणार बघतो आता हा बल्ल्या म्हातारा काय करतो कितना हुआ दीडशे कबूतर जा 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 ए हट जा जा कबूतर जा ए कबूतर चल हट साटम काका हाय कसे आहात मस्त मला जरा प्लीज 150 रुपये देता रिक्षाला कमी पडतात मी लगेच आणून देते तुम्हाला आताच पिकनिक वर नाही येते आठवडाभर मस्त नाशिक सापुतारा फिरून आली पैसे देताय ना मी देतो पैसे जा तू मी जाऊ नक्की थँक्यू बाय बाय ही नाशिकला गेली होती मग हे दोघ जण कोणाच्या पाठीमागे फिरतायत पांडू सांडू आता क्राऊड मध्ये उभा करतो आणि पैसेच नाही देत दादा पोलीस वेगळे कपडे वॉश ठेवून असत्यात हे रिक्षा चालू करे हे रिक्षा चालू कर चल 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 जल्दी चल तर असं आहे सगळं किती मज्जा मी आता जिजूना फोन करते आणि सगळं सांगून टाकते काय तंत्रेल ना त्यांची मुस्काट फोडेल ना मी तुझा ही गोष्ट कोणालाही कळू द्यायची नाही कळलं तुला जावे चिडले म्हणजे आता सगळ्या माणसांना कामाला होतो तिला शोधायला भेटल्यानंतर दोन कानफाडत मारणार तिच्या आणि एकदा आपटणार तिला जावयांसमोर जगाला तोंड दाखवायला जागा ठेवली नाही कार्टीनं एकदा त्यांच्या घरी गेली ना म्हणजे जबाबदारीतनं सुटलो आपण ओके मी फ्रेश होऊन येते
जावे लग्न म्हटलं ना टेन्शनच येतं मला, जावेचं फार टेन्शन येतं मला. नजर नीम की दिमाग ते शक्ति बुद्धि चे उपजत ते नजर नेम की दिमाग तेज शक्ति बुद्धि से उपजत तेज चलचल कापे दुश्मन ऐसा बघणे बल था बाड़ा तुला शिकवीन शिकवीन चांगलं जधड काय काय पाहिजे तुम्हाला. आय एम अविनाश पाटील. रिलॅक्स रिलॅक्स म्हणजे जावई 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 बाबू या ना या ना बसा ना बसा ना. असू द्या असू द्या असू द्या असू द्या. आय वॉज ऑन ऑफिशियल टूर सिन्स 20 days. इट वॉज अ व्हेरी पॅक शेड्यूल. ऍक्च्युअली आय टोल्ड सोना वेर इज शी वेर इज शी कॉल हर. म्हणजे मला वाटलं मी आल्यानंतर तीच दरवाजा उघडेल हसून माझं स्वागत करेल. बट आय डोंट लाईक दिस दिस इज बुलशिट. ओके आय गॉट इट. म्हणजे काका काकूंच्या समोर नवऱ्यापुढे यायला लाजत असेल एखाद्या वेळेस. व्हेरी नाईस व्हेरी नाईस. यु नो फार चांगले संस्कार आहेत ना तुमचे आणि तुमच्याबद्दल तर नेहमी बोलत असते. म्हणजे तुम्ही किती कर्तृत्ववान आहात, माणसं ओळखायला न चुकणारे, भाषेच्या बाबतीत किती आग्रही आहात हे नेहमी सांगत असते. उच्चार कसे स्पष्ट पाहिजेत विशेषतः संस्कृत मधले असं सोना सांगत असते. आय लाईक इट. बट अनफॉर्च्युनेटली भाषेच्या बाबतीत मी जरा कंडम आहे. चालेल ना. नाही काहीच प्रॉब्लेम नाही. न चालेल काय धावेल. आपण काम कर ना आपण फ्रेश व्हा. बघतेस काय तू ब्रेकफास्ट वगैरे काहीतरी तयार कर. जावे इतकं प्रवास करून आलेत. या ना मी तुम्हाला रूम दाखवतो या. पण तुम्ही कशाला त्या आमच्या दोस्तानं सख्याला पाठवलंय ना त्या कुकला. ही इज व्हेरी नाईस चॉप अँड व्हेरी नाईस कुक टू. मी फ्रेश होऊन आलोच. चला चला या मी रूम दाखवतो या. प्लीज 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 या प्लीज या. जीजू हे आयो काय घोळ हे कोण नाही कोण आहे. जीजू कम इन. हाय जीजाजी. जीजू कोण. मी हो मोना बरोबर राईट. कधी आलात. हे काय अर्धा घंटा झाला. हे काय अर्धा तासच झाला येऊन. अच्छा ऍक्च्युअली माझं तुमच्याकडे काम होतं अर्जंट. काय त्याचं काय आहे. मी पण बी फार्म करतेय ना. तू पण. म्हणजे अजून कोण बी फार्म करताय. असं काय करता जीजाजी. तुम्ही पण नाही का केलं बी फार्म. मी नाही केलं बा. नाही नाही मी केलं. मी मी केलं ना बी फार्म पण विसरलोच. मला ना तुम्हाला एक दोन शंका विचारायच्या होत्या. सो विल यू एक्सप्लेन दॅट टू मी प्लीज. सर्टनली. ओके देन टेल मी व्हॉट इज द ऍक्च्युअल डेन्सिटी ऑफ द मटेरियल यूज्ड इन क्लोरोमायसिटिन कॅप्सूल. करेक्ट. करेक्ट काय सांगा ना. काय उत्तर कशाच. जीजाजी नाही नाही तू दोन विचारणार होतीस ना शंका. मग दोन्ही विचारायचं. आपलं एकदम पटापट असत. दोन्ही एकत्र विचार. ओके व्हॉट्स द एसे ऑफ द ड्रग इन क्लोरोमायसिटिन कॅप्सूल. बजरंगा. मजा आहे. क्लोरोमायसिटिन कॅप्सूल ना सांगा ना. क्लोरोमायसिटिन कॅप्सूल म्हणजे तुला माहितीये का हे नाव कसं पडलं. नाही म्हणजे काय झालं होतं ज्याने याचा शोध लावला ना तो त्याच्या आत्याकडे राहायचा
आणि आत्याचा धंदा व्यवसाय कसला तर डाईंगचा. मरणाच डाईंग करायची ती कपड्यांना, म्हणजे कपडे रंगवायची. आणि याच्याकडे दोन शर साट्यांचे. मग हा काय करायचा? त्याला म्हणायचा कलर ऑफ माय सॅटिन, कलर ऑफ माय सॅटिन. त्याच्यावर ना क्लोरोमायसिटिन हा अपभ्रंश झाला, नाही अप्रभंश झाला, अभ्रपंश झाला. जीजाजी यू आर सो फनी. तेवढं आहे. प्लीज मला सांगा ना सिरियसली, व्हॉट्स द एसे ऑफ द ड्रग? निबंध होय गर्दवरचा. गर्द गर्द पिवळा सॅटिनचा शर्ट घालून हिरोईन सोबत नाचण्याच रस असणारा, नाचण्यातच रस असणारा आणि जर्दाळू खाणारा. तुमचा मूड नाहीये का जीजाजी? ओके मग तुम्ही मला उद्या एक्सप्लेन कराल. हो हो. ओके मग चला आता आपण जेवायला जाऊया. जेवायला? हो आता. आई बाबा वाट बघतायत. कशाला? हो कशाला? जेवायला. चला लवकर. बजरंगा काय केलंस? आता दर शनिवारी तुला पोतभर मुळा आणि पोतभर गाजराचा नैवेद्यच अर्पण करतो. आलो. कहा किसे पता चला यहाँ पे कैसी कौन सी है किसकी चाह? कब कहा किसे पता चला यहाँ पे कैसी कौन सी है किसकी चाह? तू भी संभाल के डाल डाल और कर कमाल बस दे धमा. तू भी संभाल के डाल डाल और कर कमाल बस दे जीजू. मी तुमच्या सुटण्याची वाट बघत होते. आयुष्य तू. गुड इव्हनिंग. गुड इव्हनिंग. नो नो, दिस इज गुड इव्हनिंग. आहे की नाही? आणि आमची मंडळी कुठे दिसत नाही ते सीक्रेट आहे. मी तुम्हाला सांगेन जर तुम्ही माझ्या प्रश्नांचं उत्तर दिलं तर. अगं तुझ्या प्रश्नांची उत्तरं म्हणजे आता झाली अशी गंमत. 8 वर्ष झाली ग कॉलेज संपून. जाऊ दे बाबा. तुम्हाला जर वाटतच नसेल तुमच्या मेवणीने पास व्हावं तर मग काय? असं नाही वाटत बर का मला. मग सांगताय ना उत्तर? अगं मोना, बाईनं कसला विचार केला पाहिजे? किचनचा म्हणजे स्वयंपाकाचा म्हणजे खाण्याचा म्हणजे बटाटा वांगी रताळी टोमॅटो घ्यावडा कारलं सुरण गाजर मुळा या भाज्या कुठे पिकतात कुठे विकतात मार्केटमध्ये त्याचा रेट किती महिन्याला त्यावर किती खर्च होतो याचा अभ्यास केला पाहिजे. शेवटी सकस आणि पौष्टिक भाज्या खाल्ल्यानंतर माणसांच्या तब्येती चांगल्या राहतात आणि मग तब्येती चांगल्या म्हटल्यावर आजारच नाही आणि आजारच नाही म्हटल्यानंतर मग कॅप्सूलही नको आणि क्लॅरमॅन्टिसिटी क्लारमांट क्लोरमांटिसिटी क्लोरोमायसेटिन. हाउ फनी. अगं शेवटी काय ना 8 वर्ष झाली ग. तुम्ही मला कॅप्सूल मॅन्युफॅक्चरिंगची प्रोसेस सांगताय ना? अगं तेच सांगतोय मी. आता बोंबलायला लक्षात कुणाच्या आहे? सांगताय ना जीजू. त्यापेक्षा बटाटा महत्वाचा ग. बटाटा म्हणजे कसं समाजातल्या सर्व स्तरांमध्ये फेमस आहे. नटनटे असो इंडस्ट्रियलिस्ट असो श्रमिक मजूर कुणी असो बटाटे खाणारच. आणि शेवटी कसं आहे माहितीये ना, बटाट्याची पातळ काप केली की त्याची वेफर्स होतात त्यातनं भजी होतात. शेवटी नारायण मूर्ती असो नाहीतर कविता कृष्ण मूर्ती असो बटाटा खाणारच. आणि देवासमोर सुद्धा नाही का बटाटा कापून आपण उदबत्त्या खोचतो. शेवटी म्हटलंच आहे ना बटाट्याचं खाणार त्याला देव देणार. तुम्ही जोपर्यंत मला कॅप्सूल मॅन्युफॅक्चरिंगची प्रोसेस सांगणार नाही तोपर्यंत मी तुमच्याशी बोलणारच नाही. हाउ फनी. अरे वा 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 वा, कप्पा अगदी रंगात आलेले दिसतोय तुमच्या. जीजू इज सो फनी. हो तो आहेच, पण तरी सुद्धा सोना कुठे आहे? अगं सांग ना सोना कुठे गेली ती? सांगते ना. काय माझ्या मावशीच्या सुनेची डिलिव्हरी झाली आहे ना, तिथे थांबायला कुणी नाहीये. ओ आय सी.
म्हणून ती गेली आहे. अच्छा, येईल उद्या. येईल उद्या. येईल ना? काय तिची कंडिशन जरा क्रिटिकल आहे ना. ओ आय एम सॉरी. जीजू, अशा वेळेला कुठली मेडिसिन्स वापरायची? महागडी. महागडी नाही, म्हणजे कसं आहे ना, ऍक्च्युअल क्रिटिकल कंडिशन म्हणजे नेमकं काय हे स्टडी केल्याशिवाय औषध सुचवायला मी काय डॉक्टर आहे का? काय मोनाबाई, लग्नाचा विचार आहे की नाही? काय तिचा लव ऍट फर्स्ट साईट वर विश्वास आहे. ती लव कुठे, ती साईट कुठे, कुणास ठाऊक. माझही तसच आहे. काय म्हणजे होता होता. चल, जवळ जवळ झोपायची वेळ झाली. गुड नाईट. जीजू, उद्या सकाळी पण जर तुम्ही मला कॅप्सूल मॅन्युफॅक्चरिंगची प्रोसेस सांगितली नाही ना, तर मी तुमच्याशी अजिबातच बोलणार नाही. डेफिनेटली सांगतो. हा, क्लोरोमायसिटीन झालं लिहून. शाबास. बरं मला एक सांग, तात्या परत नाही ना यायचे तिथून? या जन्मात तरी नाही. त्यांना इथलं ऍटमॉस्फिअर काय आवडलेलं दिसत नाही. बरं ते जाऊ दे, मी जे लिहून दिलंय ना ते पाठ कर आधी. आता या 10 ओळी पाठ व्हायला किती वेळ लागणार आहे कोण जाणे. पण आवे थँक्यू. हा, अरे काय, अरे तू कसला थँक्स, मी थँक्स. माझा रोल तू करतोयस ना. हा, पण मला पण सूट घ्यायचंय ना. पण लग्न माझं झालंय ना. पण मला ती कॅप्सूल आवडली आहे ना. काय सांगतो रव्या, लढ बापू लढ आणि आडवा तिडवा पड. ते करतो पण आव्या, आय एम सॉरी बर का. नाही नाही, काय झालंय, मला सोनाला सारखं माझी बायको माझी बायको म्हणावं लागतं. फार गिल्टी वाटतं यार. नाही काही झालं तरी माझी शेवटी वय नाही ना. बेकार वाटतं यार, बेकार वाटतं. डोंट वरी, आपण फिट्टम फाट करू. मी मोनाला माझी बायको म्हणतो. ए, तुझ्या आईला अख कारलं घालीन तोंडात. बरं आता ठेवू का? अरे या 10 ओळी पाठ करायच्यात बाबा. हा हा, टेक केअर आणि जरा म्हाताऱ्याला पीड अजून. हा डेफिनेटली बाय, टेक केअर ऑफ युअर सेल्फ. चल ओके, चल बाय. प्रोसिजर फॉर कॅप्सूल मॅन्युफॅक्चरिंग इज फर्स्ट द ड्रग ऍक्टिव्ह ड्रग्स एक्सपिरियन्स यूज्ड फॉर द कंट्रोल ऑफ द क्वालिटी इज द material is required. Jiju! Hi! तुमचे डोळे एवढे लाल लाल कसे झाले जागरण केल्यासारखे? हिरवे तर दिसत नाहीयेत ना. You're really very funny, Jiju. बरं, तुला ते कॅप्सूल मॅन्युफॅक्चरिंगचं प्रोसिजर माहीत करून घ्यायचं होतं ना. लिसन केअरफुली. First, the active drugs and excipient used for the capsule manufacturing are tested and released by the quality control. Then the required quantity of the above material is dispensed and this material is mixed in blender. This procedure is known as dry mixing. After this, the capsule filling process starts. Half capsules are loaded on the capsule filled capsule filling plates. Then the above dispensed material is filled in the capsule to the required rate and then the capsule is sealed from the top with the shell. जीजू आले. तुला कळला ना पेपर सकट सगळा? हो ना. आले जीजू, मला हे सगळं काल रात्रीच कळलं होतं. हे सगळं मला माझ्या टेक्स्टबुक मध्ये सापडलं. लवकर ये, मी आले. हा, रात्री कशाला मला जागव. क्या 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 देवा बजरंग बली, अशा टर्डे म्हणून तुला कौल मागतो. त्या मोनाच्या प्रेमात पडलो मी. लव्ह ऍट फर्स्ट साईट झालेलं आहे आमचं. देवा, त्या फ्लावर पॉट मधलं एक फुल पडलं तर तू मला कौल दिलास असं मी समजीन. निदान हे मेंगळं फुल तरी पाड. पाड देवा, पाड देवा. बजरंग बली पाडलं. अख्खा फ्लावर पॉटच पाडलास. आय लव्ह यू देवा. तू आता कौल दिलेलाच आहेस. आता हव्यासारखं करणं बरोबर नाही. या चिल्लाळच्या गाळ्यावरची ताजी फ्रेश भाजी या तापलेल्या दिलाच्या तव्यावर पटकन टाकतो आणि प्रेमाची फोडणीच देतो. डायरेक्ट विचारूनच टाकतो. टाक टाक नाही, टाकतो. टाक दरवाजा, टाक टाक.
मोना जीजू हाँ मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे. बिंदास सांगा भरनकोस. तुमची बायको सोना आणि तो कुक सखाराम परवाच इकडनं पळून गेले. यात घाबरण्यासारखं काहीच नाही. खरं घाबरण्यासारखं पुढंच आहे. काय म्हणजे तू नीट ऐकून घे, एकदम रिॲक्ट होऊ नकोस. ही जी माझी बायको आहे सोना, ती माझी बायकोच नाहीये. म्हणजे तुम्ही तिला घटस्फोट देणार? घटस्फोट फक्त बायकोलाच देता येतो. छेछे, नवऱ्याला पण देता येतो. चहा टाळासारखं बोलू नकोस. मी काय सांगतोय ती नीट ऐक. माझं नाव अविनाश पाटील नसून रवी टोनगे असं आहे. माझा मार्केट यार्डात भाजीचा धंदा आहे. 5 गाळे आहेत माझे. दररोज विविध गावाहून माझ्याकडे भाज्या येतात आणि त्या मी विकतो. पण बेसिकली आय एम इन लव्ह विथ यू. चल पप्पी दे. राग आला असेल तर आय एम सॉरी. म्हणजे आपलं प्रेम फायनल समजू ना. नक्की ना, फायनल ना. चल चल नावर सही कर. आता म्हणजे काय करायचं? काय करायचं? अलगट डोळे मिटायचे आणि माझ्या मनाच्या मळ्यामध्ये घुसायचं. बजरंगा काळी माती निळ पाणी हिरव शिवार ताजा ताजा माळव्याचा हुईला या भार. काळी माती निळ पाणी हिरव शिवार ताजा ताजा माळव्याचा हुईला या भार. ज्वानी छाया मळ्या मंदी पिरतीच पाणी बघायला कवतीक आल नाही कुणी. मळ्याला या मळेवाली भेटलीच नाय. आगराने माझ्या मळ्या मंदी घुसशील काय. काकडीचा बांधा तुझा मिरचीचा तोरा मुळ्यावानी कडू तरी रंग गोरा गोरा. तुझा मिरचीचा तोरा तुझा रंग गोरा गोरा. तुझा मिरचीचा तोरा तुझा रंग गोरा गोरा. ए पोरी काकडीचा बांधा तुझा मिरचीचा तोरा मुळ्यावानी कडू तरी रंग गोरा गोरा. लिंबावानी कांती तुझी पिठावानी होट टंबाट्याचे गाल तुझे भेंडीवानी बोट. काळ जात मंडई तू मांडशील काय. अगराणी माझ्या मळ्या मंदी घुसशील काय. नको ताऊ भाजी बाल्या उकाचा रुबाब. भाजी तुझी वर ताजी आतून खराब. नको ताऊ उकाचा रुबाब तुझी भाजी.
तुझ्यासाठी शिवाराची केली मशागत, खुरपला जीव दिल काळजाच खत, राखायाला मळा केली डोळ्याची या वात, पुस गावण्याच्या हापरी उभा दिन रात, नको जीव टांगू ठाव हाय मला सार, नको काही सांगू राजा तुझा नाही काही खोड, तुझा हाते मिरची भी लागती या गोड, माझ्या संग मळा तुझा कसशील काय, राणी माझ्या मळ्या मंदी खुसशील काय, डिबाडी पांग डिचबाडी पांग इडीबाडी डिचबाडी पांग, डिबाडी पांग डिचबाडी पांग इडीबाडी डिचबाडी पांग, ಬಾರಿ ಪಾಂಗ ನಿಚ್ಚು ಬಾರಿ ಪಾಂಗ ಇಳಿ ಬಾರಿ ನಿಚ್ಚು ಬಾರಿ ಪಾಂಗ ಬಾರಿ ಪಾಂಗ ನಿಚ್ಚು ಬಾರಿ ಪಾಂಗ ಇಳಿ ಬಾರಿ ನಿಚ್ಚು ಬಾರಿ ಪಾಂಗ ಬಾರಿ ಪಾಂಗ ನಿಚ್ಚು ಬಾರಿ ಪಾಂಗ ಇಳಿ ಬಾರಿ ನಿಚ್ಚು ಬಾರಿ ಪಾಂಗ ಬಾರಿ ಪಾಂಗ ನಿಚ್ಚು ಬಾರಿ ಪಾಂಗ ಇಳಿ ಬಾರಿ ನಿಚ್ಚು ಬಾರಿ ಪಾಂಗ ಜಾವೆ ಬಾಪು ಆಣಿ ಮೋನಾ ಅರೆ ಬಾಪ್ ರೇ ಕಾಯ್ ಚಾಲ್ಲೆ ಕಾಯ್ ಆಹೋ ಆತಾ ತರಿ ಕಾಯ್ ತರಿ ಕರಾ ऐकताय ना ऐकतोय नाही बघतोय प्रत्यक्ष चक्षुंनी बघतोय साहेब साहेब मोरताई आणि जावई बापू बाहेर चिकटून चिकटून गावभर बोमार अजून अरे देवा काहीतरी लाज लज्जा काही शरम साहेब एक विचारायचं होतं काय ती पलीकडची लहान आपण कापून टाकायची का नाही जावई बापू आणि मोरताई लोळून लोळून खराब करतात माहितीये मला निघतून नाही तर तुझं जावळ कापीत मी निघतून अरे जनाची नाही तर मनाची तर काहीतरी लाज बाळगा साहेब माहितीये मला जावई आणि मोना गळ्यात गळे घालून फिरताय काय सांगताय कधीपासून मोना मोना आत्ता जे दृश्य मी माझ्या डोळ्यांनी बघितलं हे काय काय याचा काय अर्थ घ्यायचाय मी ऍक्च्युली मी आपल्याला सांगणारच होतो कधी उद्या सकाळपर्यंत घटस्फोटाची नोटीस तुमच्या हातात पडेल बरोबर तरी मला वाटलंच होत लग्नात हा कुकडा मध्ये मध्ये तडमडत होता तेव्हाच मला लक्षात आलं होत काहीतरी शिस्तय म्हणून चांगले संस्कार आहेत मुलीवर मी माणसं ओळखायला चुकत नाही भोस काय करताय सुनबाईला बोलवा म्हटलं म्हणजे सुनबाईला बोलवा बोलतो मी काय झालंय ती बाहेर गेली बाहेर हो आमच्या आमच्या हिच्या भावाच्या सुनेकडे गेली अरे हा एक आनंदाची बातमी काय काय जावे बापू आले काय सांगते काय कुठे आहे वर वर चल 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 चला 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 येता दे तुम्ही इकडे आराम करा मी जावयांना पाठवतो लवकर पाठवा बस बस या
रणी मजा म्हण्या मधी. एक्सक्यूज मी सर, मी आत येऊ शकतो? येस सर. एक सरप्राइजिंग न्यूज आहे. काय? आपले वडील आलेत. अण्णा? अण्णा तात्या. तात्या? तात्या. हा तात्या. तिकडे समोरच्या रूम मध्ये बसले. आपण येत आहे? हो हो हो, आलोच. थँक्यू. हा जावय बाबू. तात्या आव्या, तुझा बाप आला, तुझा बाप मेलो. अरे बापरे, कबाट आहे होय. हा हा, दिसत आहे. बाहेर जायचा रस्ता आहे होय. हा एक चष्मा नसला म्हणजे आम्हाला काय दिसत नाही. कोण आहेस? कोण आहेस? कोण आहेस तू? मी आवी. काय रे सुकाळीच्या, कुठं होता इतके दिवस? टूर वर गेलो होतो ना तात्या. मग तो मोबाईल का लागत नव्हता? नेटवर वर्क नव्हतं. काय काम आता तो न मोबाईल तुझा? मोबाईल म्हण मोबाईल. चष्मा कुठं आहे? कुठं गेला? कुठं पडला? पडला पडला. फुटला पण. फुटला राडीचा. आरा रा रा, आता पुण्याला जाय परत आम्ही आंधळ. डोंट वरी, मै हू ना तात्या. तू हू? तुला काय डोळ्याला लावायचा वय? पत्ता कळला ना? होय. सांगितल्याप्रमाणे सोड, त्यांना चष्म्याशिवाय दिसत नाही. सावकाश या हा तात्या. तात्या बसा. हा सावकाश या हा तात्या. हो हो, बसतो. काका, मी तुमच्या सगळ्यांचा फोटो काढते. हा बरोबर, थांबा. मी तुम्ही राहा इकडे बघा. काका का ना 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 ना. बाय. कळलं? अशा हिसाब मध्ये सगळं काय करायचं? पॉलिश करून घ्यायला पाहिजे. आजच्या दिवसात पोरीला उचलायचा आणि पल्ल्याला कुचलायचा. त्या बदामला पकडा, त्याच्याकडून समजा आता पत्ता कळेल. हा पर मी काय म्हणतो बेल बॉटम दादा. बॉटम अप साटम बोलतात मला. चले चल निघूया. चल बाबा. दादा, मुंबईचे पोलीस एकदम डेंजर. तवा सावध. किती मज्जा बाबा ना, एवढं घाबरलेलं मी कधीच बघितलं नव्हतं. आणि आजचा आपला पैजेचा शेवटचा दिवस होता. नाही अविना, फायनल दणकात देऊन टाकून मिशन समारोप करून टाकू. आपलं किडनॅपिंगचं मिशन करून टाकू ना यार. नको रे, केली एवढी गंमत पुरे. मला तर वाटतं सरळ जाऊन त्यांना सांगून टाकावं, बस झालं. हे काय, तुम्ही तिघांनी मिळून केवढी धमाल केली आणि मी आल्यानंतर असं सगळं एकदम बंद नाही करायचं. आपण आता अजून धमाल करायची. काय झालं, बापावर प्रेम आहे? ए खरंच, नको ना, बास ना आता. इट्स माय ऑर्डर. येस माय लॉर्ड. आता तुझ्या बापाला फोन करूच. हॅलो. हॅलो बल्लाळेश्वर चिल्लाळ, सांगतोय ते ऐक. मग ठरलं तर अभी आधे घंटे में स्पॉट पे 10 लाख कॅश लेके पहुंच जाना. दहा लाख कुठून आणू मी? बेबी, तुम्ही इथंच थांबा. आम्ही युज तर कृपया इथनं हलू नका. गुड बाय. चलाव्या. तात्या, तुमचा चष्मा द्या. हा घ्या इकडे. ओढ आव्या त्याला. माहिती आहे, माहिती आहे. हा आता कसं बरं वाटलं. अहो चष्मा नसला म्हणजे वांदे होत होते हो. किती पैसे? फक्त 600 रुपये देतो. 600 रुपये. हा
लवकर गाडी मागे मुंबईला घ्या. कुठं म्हणजे काय जितू झालं तिथं चला लवकर. आला आला आला. किडनॅपर इतना ही बोलने को देता है. हाँ झाली खात्री. हिंदी हो गई खात्री. झाली खात्री. हिंदी हो गई खात्री. पैसे का क्या कर रहा आप बुड्ढे. एवढे पैसे नाहीत आमच्याकडे आणले नाहीत. फिर कितने है सगळे गोळा केले तर 1 लाख रुपये निघतील. अरे 1 लाख से हमारा क्या होगा. महीने भर का पान खाते हम और थूक देते है. जल्दी से जल्दी मंगा ले. क्या पान नहीं पैसे बुड्ढे. फोन लगा के दे उसको. हॅलो आम्ही काय बोलतो नीट ऐक. हे बघ त्या बदाम बरोबर 1 लाख रुपये मी सांगतो त्या पत्त्यावर ताबडतोब पाठव. त्याला डिटेल सांगत बसलो तो बावडासारखा पचकेल कुठंतरी. हा ऍड्रेस सांगतो लिहून घे कळलं तुला. हा तेवढे 1 लाख रुपये पाठवून दे. पत्ता सांग त्याला. हॅलो हॅलो बदाम ऐक. इकडे एस वी रोड वर एक नंदनवन हॉटेल आहे ना तिकडे लवकर ये. पण ते साहेब मला काही सांगू नकोस. तुझं काही ऐकायचं नाहीये. मला 10 मिनिटात पोहोच कळलं. बदाम लवकर पोहोच. ओके तुम्ही म्हणाल तस. चल येतोय. आंधळा मागतो एक डोळा. कोणाकडे आंधळा डोळा मागतो कोणाकडे. तू आणिकडे काय ही शिक्षा होती. ए आता मोनाला उचल आणि तिला पण. तिला कशाला. तू आणिकडे कर. काय याकावर एक प्री त्याच्या फोन कोणाचा आहे. हॅलो आटमाप साटम बोलतोय. तुमचंच काम करतोय. अभी तक क्यों नहीं आ रहा तुम्हारा ड्राइवर. आ जाएगा जल्दी आ जाएगा. आप थोड़ा इंतजार कीजिए. इंतजार तो बहुत कर लिया हमने. बंदाल तेरी लड़की को खत्म कर दूं क्या. काकड़ी जैसा काट डालूं क्या. नहीं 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 प्लीज प्लीज मी तुमच्या पाया पडतो. प्लीज असं काही करू नका. थोड़ा थोड़ा अवधी द्या मला. येतील तेवढ्यात. अब आ गया ऊट पहाड़ के नीचे. अब तुम्हें कैसा लग रहा है. तुम्हें साफ साफ बताओ. बताओ अब मुझे बहुत ही अच्छा लग रहा है. ऐसा लग रहा है कि कारंजे से पानी थुई थुई उड़कर मेरे सर पर गिर रहा है. बहुत ही ठंडा ठंडा कुल कुल हो रहा है यजमान. अरे बुड्ढे. ए बुड्ढे तू क्यों हाँफ रहा है. क्योंकि तुम्हारी आवाज मुझे जानी पहचाने से लग रही है. कहे तुम सखाराम तो नहीं. नहीं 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 वो क्या अभी जान पहचान हो रही ना उसके लिए तुमको ऐसा लग रहा है. तू तुझी इतपर्यंत मजल. नहीं नहीं ऐका आम्ही थोडीशी जरा गंमत. गंमत ही गंमत करण्याची पद्धत आहे. पहिल्यांदा सोनाला पळवलं मग मोलाला पळवलं. एक मिनिट. अरे काय वागण्याची पद्धत आहे. या गुंडाच्या रोळीत सामील झालास. कशासाठी पैशासाठी. अरे तुझ्यासारखी दीड दमडीचे माणसं दुसरं काय करू शकतात. ज्या दिवशी तू पहिल्या दिवशी घरात आलास ना त्या दिवशी मी तिला म्हटलं होतं. म्हटलं आली संक्रांत घरात. अरे माणसं ओळखायला मी कधी चुकत नाही. माणसं ओळखायला चुकता तुम्ही.
यस तुम्ही माणसं ओळखायला चुकता. अहो स्वतःच्या पुतणीला नाही ओळखू शकला तुम्ही. तुम्हाला वाटलं तुमची पुतणी एका स्वयंपाक्याबरोबर शेण खाते, हे ओळखलं तुम्ही सोनाला? अरे जावई बापू तुम्ही. दुसरी चूक. ही इज नॉट युअर जावई बापू, ही इज रवी टोणगे, माय बेस्ट फ्रेंड. आणखीन एक महत्वाचं, आय एम अविनाश पाटील, युअर सन इन लॉ. हॅलो. हा साहेब, सोनाताईंना आणि मोनाताईंना किडनॅप केलंय. आणि बाय द वे मिस्टर बी ईश्वर, आम्हाला ओळखलात का तुम्ही? 12 वर्षापूर्वी तुम्ही तुमच्या चमच्यां समोर आम्हाला हाकलून दिलं होतं, याला ओळखलं? हा वसाड गावचा विनाश पाटील. आणि मला ओळखलं का? मी खापड्या तोंडग्या 3-4 रुपडे तोंडावर मारून आम्हाला हाकलून दिलं होतं तुम्ही. तो मीच बी ईश्वर. तुमचा मोबाईल आहे. हो माझा. हॅलो. हा साहेब, सोनाताईंना आणि मोनाताईंना किडनॅप केलंय. शट अप. हॅलो. हा साहेब ऐका, कट करू नका. अहो आता सोनाताईंना आणि मोनाताईंना दोघींना दोघा जणांनी एसवी रोडवरनं उचललं आणि गाडीत घालून पळवून नेऊन किडनॅप केलं. आता मी माझ्या या दोन्ही डोळ्यांनी पाहिलंय. ऐकलं? माय गॉड, सोनाला आणि मोनाला पळवलं? होय साहेब. हॅलो, हा कोण बोलतोय? हा बदाम बोल, कुठे, कधी, तू कुठे आहेस आता? बल्ल्या, इतकी वर्ष मला सडवलंस, आता बघ काय होत आहे ते. अरे तुला स्वप्नात पण कळणार नाही काय होणार आहे ते. सांडो काय आयटम दादा? आयटम दादा नाही, सॅटम दादा. बरोबर बोलतोय तो पांडो. सांडो आज क्वार्टर बरोबर एक अंडू फ्राय घेऊन ये. अंडू? अंडा फ्राय घेऊन ये. मला एक वडापाव. बार बार. अरे पण ए पांडो, वडापाव का खातो? दादा मुंबई पोलीस. दादा साहेब, इथपर्यंत आलो, नंतर ते पुढे कुठे गेले काही माहिती नाही. हॅलो. हॅलो. हा मी तात्या बोलतोय. बोल रे. काय रे? बोला बोला बोला. काय? तुम्ही डॉक्टरला घेऊन ताबडतोब घरी या, वैद्य साहेबाला चक्कर आले. कसं काय? ते काय माहिती नाही वा, मला दारात बघितलं आणि गेरी येऊन पडल्या. काका एक काम करा, तुम्ही वा पुढे, मी बघतो इकडे. जरा हे घेऊन जा प्लीज. काका हे पण घेऊन जा. चला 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 लवकर. चला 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 चला. हीच ती गाडी. कुठली? हीच आता गेली. चलो तर दमानी ये बाहेर ना. हा कुठे गेला? आईला हे बेस्ट आहे. 4 दे वडापाव. हाच तो माणूस, यांनीच त्या दोघींना पळवलं. चल रव्या. आईला दादाची क्वार्टर राहिली. अरवाडा पाव खाऊन जाऊ ना यार. खातोच कसा?
एवढा अंधार आहे बघ. आयो ए ह्यो कसला अंधार गुडूप आवे मला काही दिसना डोळ्यात बोट घातलं तरी. तू फक्त माझ्या मागे ये. अरे पण तू माग आहेस का पुढे ते कसं कळणार आहे मला. अरे देऊळ आहे हे. नमस्कार कर, नमस्कार कर. अरे तुम्हाला कळतंय का इथे काय चाललंय? काय चाललंय? लग्न करताय? लग्न करता का तुम्ही? हो हो हो. हा बघ मरतोय. हे सगळं माग जाईल बारबाद उशील. आता लग्न करताना कॉंग्रॅट. अभिनंदन अभिनंदन अभिनंदन. तुम्हाला पण अभिनंदन. नवीन बकरा सापडला ना, आता काय वाट लागते. अरे तोब तोब. काय तरी तुला सांगितलं होतं लग्न करू नको. हो का आपल्या कर्माची फळ. अरे तुम्हाला कळतंय का तुम्ही काय करताय? तुला कळतंय का तू काय करून बसलायस ते जाऊ दे. मला सांग हिरवा शर्ट वाला माणूस दिसला का तुला? बोकडा सारख्या दाढी वाला. हा हा बघ असा. सोडणार धरला धरला रव्या धरला त्याला. आता कळतो काय माझ्यावर कुठे पैसे. आईला आईला केलं मी खरंच. अरे रवी तू मान मोडली असती मायला तू माझी. मला वाटलं मी त्याला धरला तो. आईला हा बघ पुन्हा झेरॉक्स कॉपी. अरे हा रे. अरे गप तुम्हाला घालू काय कोणी. आपल्याशी काय आंधळी कोशिंबीर खेळतो की काय? आणि भविष्यात तो बरेच हा करू शकतो त्याला. आता वकील तुम्ही जज साहेब खरा आरोपी हा नसून हाय. नाही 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 हा नाहीये. हाय बंगल्यामध्ये हाच याला गोळ्या घालवता काय रे? हो जज साहेब. अरे काय यू शटअप. अरे अरे तिकडे तो सटा. सांग सोना कुठे आहे? कोर्टाने याला का अंधार कोठडी दिलेली आहे की काय? सारखा अंधारातच घुसतो अंधारातच घुसतो. दोन दिवस झाले काहीच पोलीस स्टेशन. कोण लोकर कोण लोकर सांग कुठे ठेवलास माल? ये लाल रंग कब हमें छोडेगा आव्या? अरे एक काय ते प्रोफेशन ठरव ना. कधी वकील होतो कधी हे होतो काय चाललंय याचं? मारा माराला. अरे मारा काय? तुम्हाला कळतंय का तुम्ही काय करताय? कधीपासून सांगतोय आम्ही एक माणूस शोधतोय. अरे तुम्ही ज्याला शोधताय ना तो माझ्या मागे उभाय. अरे मग हे लग्नाच्या दिवशी सांगायला काय झालं होतं याला? म्हणजे किती दिवस अंधारात पळतो आपण आव्या? येड्यासारखं बोलू नका. जेल बघून मला शोले पिक्चर ची आठवण झाली. शोले सोड मला तर कोकण रेल्वे वाटतोय. बोगदा चिरतो बाहेर पडतो बोगदा चिरतो बाहेर पडतो. बॉटम दादा बॉटम दादा. मला काही अरे वडापाव कुठे? वडापाव वडापाव जाऊ दे. ते आले कोण आले? तुला जर का या दीड दमडीच्या मुलीशी लग्न करायचं असेल तर मी माझ्या इस्टेटतून तुला बेदखल करतो. तुला आपलं घराणं कळत कसं नाही? तुला लाज वाटायला पाहिजे. तू हिला इकडे घेऊन आलास. अरे तुला हक्क आलाय. अरे काय चाललंय? काय येतोय? अरे काय चाललंय काय तुमचं? अरे ह्याचं काय चाललंय? मगापासून वेगवेगळे वेश घालून आमच्या मध्ये येतोय. अरे तू आमच्या मध्ये येतोय. अरे ज्युनियर बल्लाळेश्वर मॅनर्सलेस सरकार आहे. तुला करू नका आगाव पण आवडत नाही आपल्याला. अरे मगापासून आमचे किती शॉर्ट्स खराब केलेत तुम्ही. अरे शॉर्ट घ्या.
1, 2, 3 ते काय झालं? मार मार त्याला. हा कमायला हव्या. मुंबई तुझे येऊन हे धंदे अरे बारा बारे करायला लागला. तुझे दंडे हे अरे तिकडे दुकान उघड्यावर टाकून इकडे मारा मारे करायला तिकडे मुंचपाटीचे तास आले. बायको आहे माझी. अरे बाईची बायको झाली तुझी. अरे चष्मा घेऊ नका रे. तात्या मला मारू नका. मारू नका तात्या मला. महत्वाचं आहे काय. अरे बल्ल्या बल्ल्या तुला सोडणार नाही लक्षात ठेव. अरे सोडायचा काय प्रश्न आहे. पोलीस तुझा बॉटम अप करून तू दंडुके मारतील ना तेव्हा उठण्यावर येशील तू. वळू सारा हल. अरे हल दादा. मुंबई पोलीस कुठे आहे? मेरा पॅकअप पॅकअप. दादा अरे सुनो. तात्या तात्या रव्या तू अव्या कुठे आहे? कुठे आहे अव्या? हा तात्या खूप मार खाल्लाय आता मारू नका. पाहिलं असा सगळ्यांचं इन्सल्ट करत जाऊ नका. कशाच काय होत ते बघितलं ना. कळलं? हॅलो मी तुम्हाला 50 वेळा सांगितलं तुम्ही फोन करत जाऊ नका. मी करीन ना फोन. म्हटलं ना तुम्हाला मी युसलेस. माणसं ओळखायला मी चुकत नाही कधी. मी म्हटलं ना आपल्याला मी फोन करेन. मी कर ना फोन. ठीक आहे. ओके बाय बाय. प्रणाम यजमान. बोला काय काम आहे? अस्मादिकांचं नाव दृष्टद्युम्न यज्ञोपवीत. आपल्या मुदपाक खाण्यात बल्लवाचार्याचे स्थान रिक्त असल्याची वार्ता आमच्या कर्णावर आल्यामुळे येथे पाचारण केले. हे पा परिचय सांगतो. अस्मादिकांचं कुळ साक्षात नळराजाचं. नळदमयंती प्रेमाख्यान आपणास ठाऊक असेलच. पण राजा नळ पाकशास्त्र कलेत देखील अत्यंत निपुण होता हे आपणास ज्ञात नसेल. वक्रपाक पकवान अर्थात ज्याला आपण जिलबी म्हणता त्याचा निर्माता तोच. तर असं हे आमचं कुळ पाककलेतील कौशल्यामुळे असे तू हिमाचल प्रसिद्ध असून. हे बघा आम्हाला स्वयंपाकी पाहिजे पण तो शुद्ध बोलणारा नको आहे.
काळी माती निळ पाणी हिरव शिवार ताजा ताजा माळव्याचा हुईला या भार काळी माती निळ पाणी हिरव शिवार ताजा ताजा माळव्याचा हुईला या भार ज्वानी छाया मळ्यामंदी पिरतीच पाणी बघायला कवतीक आल नाही कुणी मळ्याला या मळेवाली भेटलीच नाही अगराणी माझ्या मळ्यामंदी घुसशील काय